नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक जन हो, आज आस्था डिफेन्स अकॅडमीच्या वतीने महाराष्ट्रातील व देशातील एनडीए ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष अशा मार्गदर्शन शिबिराचे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे। आजच्या या व्याख्यानाचे जे गौरवमूर्ती आहेत सन्मान गुणवत्तेचा सन्मान कर्तृत्वाचा असे हे गौरवमूर्ती स्वराज सुरक्षा शशांक घोसाळकर हे आहेत। विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे नाव वाचत असता थोडंस या नावामध्ये एक वेगळेपण जाणवेल कि स्वराज सुरक्षा शशांक घोसाळकर काय आहे। तर स्वराज हे विद्यार्थ्याचे नाव आहे, सुरक्षा हे ज्या आईने स्वराजला घडवलं त्या मातेचे नाव आहे, आईचे नाव आहे। शशांक हे वडिलांचे नाव आहे ज्या स्वराजने हे यश मिळवलेलं आहे आणि घोसाळकर हे त्यांचं आडनाव आहे। स्वराजचं शिक्षण हे मुंबईतील पवई भागातील सीबीएसईच्या केंद्रीय विद्यालयातून 10th 92% घेऊन त्यांनी कंप्लीट केलेला आहे। स्वराजच्या आईवडिलांनी त्याच्या लहानपणापासूनच त्याला लष्करामध्ये अधिकारी करण्याचं स्वप्न पाहिलं होतं व ते स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी आई ज्या की सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचा खूप मोठा असा परिचय आहे महाराष्ट्रातील व मुंबई शहरातील। या एक ख्यातनाम व्यक्तिमत्व आहे, त्यांचं नाव सुरक्षा घोसाळकर आहे। वडील शशांक घोसाळकर हे हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट या स्वतःच्या व्यवसायात एक उत्कृष्ट असे यशस्वी व्यावसायिक आहेत। आई ज्या सुरक्षा घोसाळकर यांना महाराष्ट्रातील सन्मानाचे असे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत। लोकमतचा उद्योजिका पुरस्कार आहे, एमएससी 5000 अवार्ड त्यांना मिळालेला आहे, महाराष्ट्रातील रेक्स शिक्षण संस्थेच्या साताराचा राज्य पुरस्कार मिळालेला आहे। या स्वतः संचालिका आहेत फोकस फॅसिलिटी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडच्या, त्या महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाच्या थिंक टँक कमिटी सदस्य आहेत, केंद्रीय फिल्म सेन्सॉर बोर्डाच्या ऍडवायझरी पॅनल वरती मॅडम आहेत। मॅडम स्वराजची आई या अध्यक्ष आहेत अंगणवाडी सेविका निवड समिती महाराष्ट्र शासनाच्या, राष्ट्रीय महिला सुरक्षा मंच मुंबई अध्यक्ष आहेत, मुंबई विभागीय महिला काँग्रेसच्या कमिटीच्या सरचिटणीस आहेत, रत्नागिरी जिल्हा मराठा ज्ञाती समाज मुंबईच्या उपखजिनदार आहेत, शालेय व्यवस्थापन समितीच्या शिक्षण तज्ञ म्हणून सदस्य आहेत, महाराष्ट्र ज्ञानपीठ मराठा मंदिर ट्रस्टच्या सचिव आहेत, जीवन सदस्य म्हणजे लाईफ टाइम मेंबर आहेत त्या रेड क्रॉस सोसायटीच्या, श्री शिवाजी शिक्षण स्मारक मंडळ शिवाजी मंदिर नाट्यगृह या सदस्य आहेत, लोकमान्य सेवा संघ पार्ले च्या सदस्य आहेत, पहिली महिला अग्निशमन स्वयंसेविका मुंबई अग्निशमन दलाच्या त्या पहिल्या स्वयंसेविका आहेत, होमगार्डच्या प्लॅटून ऑफिसर राहिलेले आहेत मॅडम, महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी अधिकारी आहेत आणि मुंबईच्या राष्ट्रीय सेवा योजना मुंबई विद्यापीठाच्या आपत्कालीन व्यवस्थापन सदस्य आहेत। असा मॅडमचा एक परिचय आहे। स्वराजच्या जीवनाबद्दल तर आपण त्याच्या भाषणातून ऐकूनच आहोत, पण त्याला ज्यांनी घडवलेलं आहे अशा त्याचे आई वडिलांना मी इथं सर्वांच्या वतीने इथं नमस्कार करतो। ज्या आईनं ज्या मातेनं स्वतः ऑफिसर होण्याचं ठरवलं होतं एका संरक्षण क्षेत्रामध्ये डिफेन्स मध्ये, पण ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्या काळची परिस्थिती अनुकूल नव्हती, पण ते स्वप्न आपल्या मुलाच्या रूपात त्यांनी सत्यात उतरवलेलं आहे। कालच टोकियो ऑलिम्पिक मध्ये ज्या मीराबाई छानू या पहिल्या वेटलिफ्टिंग त्यांनी भारतासाठी रौप्य पदक मिळविलेलं आहे,
ते मीराबाईच आजच्या पेपर मध्ये आजच्या टीव्ही मीडिया मध्ये एक वाक्य आलेलं आहे हे यश तू मीराबाई कसं मिळवलं तर त्या मीराबाईनं आपल्या यशाचं श्रेय हे आपल्या आईला दिलेलं आहे तिच्या आईनं जे मीराबाईसाठी दिलेलं जे गुडलक होतं ते गुडलकाचं स्मरण करून मीराबाई ही त्या मॅट वरती उतरल्या आणि 74 किलोग्राम मध्ये वर्ल्ड सिल्वर मेडल घेतलं टोकियो ऑलिम्पिक मध्ये. त्या मीराबाईची कहाणी सांगताना मीराबाई असे सांगते की मीराबाईला तिच्या आईनं ऑलिम्पिकच्या ज्या रिंग आहेत ऑलिम्पिकच्या ज्या सिम्बॉल रिंग आहेत स्वतःचे दागिने विकून त्या दागिन्यातून येणाऱ्या पैशातनं त्या आईनं त्या मीराबाईसाठी एक कानातील जे रिंग आहेत ते ऑलिम्पिकच्या रिंग त्या दिल्या होत्या आणि त्या आईच्या प्रेरणेनं आज ती मीराबाई भारताचं टोकियो ऑलिम्पिकचं पहिलं सिल्वर मेडल मिळवलेलं आहे. खरंच मीराबाईला आणि त्याच्या तिच्या आईला इथं सलाम करावा असं वाटतो. तीच त्याच मला स्वराज आणि सुरक्षा मॅडमकडे पाहत असताना काल परत एकदा मीराबाईचं जीवनचरित्र ऐकत असताना वाचत असताना मला पटकन लक्षात आल्या त्या सुरक्षा घोसाळकर मॅडम त्यांनी सुद्धा आपल्या स्वप्नाला आपल्या करिअरला तिलांजली देऊन स्वराजचं एनडीए ऑफिसर होण्याचं स्वप्न सत्यात उतरविलं आहे. तर विद्यार्थी आणि पालक मित्रांच्या आणि आपल्यामध्ये आस्था डिफेन्स अकॅडमीच्या वतीने आस्था डिफेन्स अकॅडमीचे संचालक भागवत कोळपे सर इथं आहेत, उपसंचालक ऋषिकेश पंसारी सर आहेत, तर या सर्वांच्या वतीनं मी या दोन्ही दोघांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये जास्त वेळ न घेता जे व्याख्यान ऐकण्यासाठी जे मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण जमलो आहोत ते मार्गदर्शन ऐकण्यासाठी सुरुवात करूया. प्रथमतः एनडीएची तयारी करत असताना विद्यार्थ्यांच्या आणि पालकाच्या मनामध्ये काही प्रश्न असतात की विद्यार्थी माझा मुलगा मेडिकल मध्ये फिट होईल का, त्याला तो स्पेक्स वापरतो, त्याचं लहान ऑपरेशन झालं होतं लहान असताना, त्याच्या दोन्ही पायाचे गुडघे एकमेकाला टेकतात, असे काही प्रश्न आहेत की आपल्या महाराष्ट्रीय विद्यार्थ्याच्या मध्ये गुणवत्ता भरपूर आहे पण त्याला प्रॉपर माहिती न मिळाल्यामुळं गायडन्स न मिळाल्यामुळं हे विद्यार्थी या यशापासून वंचित असतात. तर मी घोसाळकर मॅडमला आणि स्वराजला दोघांनाही विनंती करतो की आपण या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रातील सामान्य ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपल्या व्याख्यानाने त्यांच्या ज्ञानात भर घालावी. मी प्रथमतः इथं आमंत्रित करतो स्वराज घोसाळकरला की त्यांनी आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी. स्वराज सुरक्षा शशांक घोसाळकर ऑल इंडिया रँक 149 पहिल्याच प्रयत्नामध्ये त्याला हे यश मिळवलेलं आहे. तर मी स्वराजला विनंती करतो की आपण या व्याख्यानाला सुरुवात करावी. सर पहिले तर मी तुमचे आभार मानतो की आपण आस्था डिफेन्स अकॅडमी मध्ये मला बोलवलं. आता शिंदे सर आमच्याशी 15-10 दिवस बोलतायत की या औरंगाबाद मध्ये, पण काही कारणावश आणि डिस्टन्स आणि आता सध्या पावसाच्या स्थितीमध्ये पॉसिबल नसतं म्हणून आपण ही झूम केली, झूम मिटिंगवर हे केलंय. पण मी खरं तर सर याला व्याख्यानाच्या जागी ऍज अ मोठा भाऊ और ऍज अ सिनियर कॅडेट माझ्या ज्युनियर्स किंवा माझ्या लहान भावाशी बोलतोय असंच वाटेल मला. तर जर प्रवास जसा सरांनी सांगितला की आपण आता एनडीए साठी तयारी करतोय तर ती कशी करावी, तर सध्या आम्ही एक युद्धनीती जे चायनीज एका जनरलनी लिहिलेलं सांजू, तर त्याच्यात लिहिलंय की कुठच्याही युद्धात उतरायच्या आधी तुमचं हे निश्चित असायला पाहिजे की ते युद्धाची तुम्हाला किती गरज आहे, म्हणजे तुम्ही जिंकू शकतात नाही जिंकू शकतात. जसं सर बोलले की तुमचे मेडिकल्स कोणाला चष्मा आहे कोणचे नॉकनीज आहेत, तर ती नंतरची गोष्ट, तयारी करायच्या आधी जे इम्पॉर्टंट आहे की ते युद्ध तुमचं आहे की नाही, ती परीक्षा तुमच्यासाठी आहे की नाही. कारण 10वीनंतर बरेच मुलं काय होतात की स्ट्रीम शोधायला लागतात की IITला जायचं नीटला जायचं किंवा मग JEEला जायचं किंवा मग आपण एनडीए करतो एनडीएला जायचं,
तर त्याच्यापेक्षा पहिलं हे डिसाईड करावं की आपल्याला नक्की कुठे जायचंय. 10वी झाल्यावर पुढच्या 10 वर्षात आपण स्वतःला कुठे बघतोय, ऍज व्हॉट रँक किंवा ऍज व्हॉट केपेबिलिटी आपण कुठे बघतोय स्वतःला, ते इम्पॉर्टंट आहे. तर सैन्य दल जॉईन करायचं जे हे आहे श्रेय, माझ्या मनात जे घडवायचं आणलं ते माझ्या मम्मीने आणलं. आणि जसं सर बोले एनसीसी किंवा अजून गोष्टी ज्या आहेत आपल्याला मोटिवेट करतात. मी 34 असताना मुंबईमध्ये एक सी कडेट करून नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे, ती तुम्हाला ऍज एनसीसी नेव्हल ट्रेनिंग देते. तर तिथे मी रोज संडेला जायचो, संडेला त्यांच्यासोबत व्यवहार, त्यांच्यासोबत मी जेव्हा ऑफिसर्सना बघायचो तर खूप यंग ऑफिसर्स जेव्हा इंडियामधून पास आउट होतात 21-22 एजचे असतात, बरेच मुलं आपल्या महाराष्ट्रात जी ह्या एज मध्ये शोधत असतात की आता पुढे काय करावं, जस्ट ग्रॅज्युएशन संपलेली. पण जेव्हा आपण ऑफिसर्सकडे बघतो ऍट अ 21-22 एज ते आपल्या मागची 100-200 मुलांना लीड करतात, देशाची भागदौड जसं म्हणतो ती त्यांच्या हातात असते. तर खूप अर्ली एज पासून तयारी केली तर ते मेंटॅलिटी बनते. तर आता सुरू कधीपासून, तर जेव्हा आपण 8वी 9वी 10वीत येतो तेव्हा आपल्याला विषय असतात सायन्स, मॅथ्स, सोशल स्टडीज असे विषय असतात. आपण विचार करतो की जेव्हा परीक्षा येईल तेव्हा अभ्यास करू फायनल, पण तसं नाही आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आणि जे आपल्या शाळेच्या परीक्षा असतात त्याच्यात हाच फरक असतो. शाळेची एक्झाम जी असते ती एका वर्गात आलो, त्या वर्गाची पुस्तकं वाचली, सिलेबस वाचला, ते वर्ग आपण पास होऊन निघतो. पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये कसं असतं की त्या परीक्षेला पोहोचेपर्यंत आधी जे पहिलीपासून ते 12वी आपण जे काही केलंय ते सगळ्याचं इम्पॉर्टन्स त्याच्यामध्ये कळून येतो. तर माझं हे आहे की 8वी 9वी 10वी ह्याच्यामध्ये तुम्ही सोशल स्टडीज जो विषय असतो तो आपण असा विचार करतो की घोकंपट्टीचा विषय आहे, त्याच पुरता आपण लक्षात कशाला तारका लक्षात ठेवायच्या, कशाला कुठच्या राजा वगैरे लक्षात ठेवायचे, पण ते तसं नाहीये. जे आपला इतिहास आहे तोही आपल्याला इम्पॉर्टंट देतो आता जेव्हा आपण एनडीए किंवा कुठची युपीएससीची परीक्षा द्यायला जातो तेव्हा. तर जेव्हा जर 8वी 9वी 10वीची मुलं आहेत त्यांनी आपला सायन्सचा बेस, सायन्स मध्ये फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी ह्याचा बेस चांगला ठेवावा. हिस्ट्री ज्योग्राफी मध्ये जो 8वी 9वी 10वीचा बेस आहे तोच पुढे कामाला येतो, तर तो चांगला ठेवावा. आणि मग एक प्रश्न आपल्याकडे असा पण येतो की नुसता अभ्यासच करावा का, कारण जी मुलं आपण बघतो की दोन प्रकारची मुलं असतात जनरली, काही काही जागेंवर तीनही असतात. एक असतात जी दिवसभर एका काळोख किंवा एका बल्ब खाली अभ्यास करत जातात, एका लॅम्प मध्ये आपल्या रूम मध्ये नुसते अभ्यास करतात, चष्मा जाडीदार चष्मे लागलेले असतात आणि त्यांना बाहेरच्या जगाचं काही एवढी माहिती नसते. एक मुलं, एक टाईपची मुलं असतात जी दिवसभर सकाळी 7 वाजले की बाहेर निघतात, शाळा झाली की परत मग संध्याकाळी 4 खेळायला जातात आणि मग दिवसभर त्यांच्या खेळण्यामध्ये मस्तीमध्ये मित्रांसोबत बाहेर त्याच्यात जातो. आणि मग काही मुलं असतात जी आपला अभ्यासही आणि स्पोर्ट्सही दोन्हीमध्ये इक्वल लक्ष देतात. तर खूप चांगली चांगली मुलं आहेत, माझ्या ओळखीची मुलं आहेत जी नॅशनल लेवलला कबड्डी खेळतात किंवा माझ्यासोबत आर्चरीला होती. तर ती मुलं आपला अभ्यास, ते आपले स्पोर्ट्समध्ये एक्सेल करता करता खूप नॅशनल लेवलची मुलं ते आपला अभ्यास आणि स्पोर्ट्स दोन्ही मॅनेज करतात. तर जर मी माझं पर्सनल एक्सपिरियन्स सांगायला गेलो तर 10वीला माझी प्री बोर्डची जी परीक्षा होती, प्री बोर्डची माझी परीक्षा होती जानेवारीच्या 4 तारखेला आणि डिसेंबरमध्ये मला 15 दिवसासाठी की एका आठवड्याभरासाठी तरी नॅशनलसाठी चेन्नई जावं लागलेलं आर्चरी. आणि मग परीक्षेच्या 4 दिवस आधी येऊन मग मी सगळा अभ्यास कव्हर केला. तर जी मुलं स्पोर्ट्समध्ये असतात त्यांची प्लस पॉईंट असते की ते लोक टाइम मॅनेज करू शकतात, कारण एक मुलगा जो दिवसभर लोळून अभ्यास करतोय तो दिवसभरात तेवढा प्रोडक्टिव्ह नाही करू शकत. पण जी स्पोर्ट्सची मुलं असतात त्यांना माहिती असतं टाइमचं महत्व, एका सेकंडने किती फरक पडू शकतो. मग ती मुलं आपला अभ्यास पण करतात आणि त्या शेड्यूलमध्ये बसून स्पोर्ट्स पण करतात. तर 8वी 9वी 10वी आपले जे मोस्ट इम्पॉर्टंट डेव्हलपिंग इयर्स असतात त्याच्यात आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. वेगळ्या वेगळ्या वाक्यकला आहेत, डिबेटिंग कॉम्पिटिशन आहेत. आता मी सी कॅडेटला होतो किंवा तुम्ही जर एनसीसी जॉईन करतात तर तुम्हाला लीडरशिपचे महत्व कळते
की लीडरशिप मध्ये तुम्ही स्वतःचा कंडक्ट बघताना आपल्या ज्युनियर्स सबॉर्डिनेट्स मध्ये तुम्ही कसे डिसिप्लिन आहे किंवा कसा तुमचा कंडक्ट आहे, तुम्ही डे टू डे कुठच्या ऍक्टिव्हिटीज करताय, ते तुम्हाला नंतर जेव्हा एसएसबीचं आपण कळून येतं तेव्हा महत्वाचं असतं. तर दहावी नंतर दहावी पर्यंत अभ्यास करा, स्पोर्ट्स स्पोर्ट्स तर भरभरून खेळा, कारण स्पोर्ट्सच नंतर तुम्हाला कामाला असतं, तुमची फिटनेस, तुमची मेंटल अवेअरनेस किंवा मित्रांसोबत कसं मिक्सअप व्हायचं. जी अभ्यास नुसती अभ्यास करणारी मुलं असतात त्यांना मग मित्रांसोबत मिक्सअप जास्त ओळखीची नसतात, मग तसा प्रॉब्लेम येतो. तर दहावी नंतर काय करायचं, दहावी होईपर्यंत तुम्हाला एक मार्ग माहिती असला पाहिजे की मला पुढे जाऊन एनडीए जॉईन करायचंय, किंवा जर मुली असतील तर एएफएमसी जॉईन करायचंय, किंवा कोणाला आयआयटी जॉईन करायचं. तुमचा मार्ग क्लिअर असला पाहिजे मग दहावी नंतर स्टेप्स घ्यायच्या. जसं की आपल्या महाराष्ट्रात औरंगाबाद मध्ये एसपीआय म्हणून आहे, ते एनडीए साठी प्रिपेअर करतात. तुम्ही एसपीआय किंवा माझी इन्स्टिट्यूट एएफपीआय किंवा आता ज्या इन्स्टिट्यूट मध्ये तुम्ही आहे आस्था डिफेन्स अकॅडमी, अशा व्हेरियस इन्स्टिट्यूट आहेत. तर मार्गदर्शनासाठी आपल्याला कोणतरी एक लागतो मेंटॉर. तर तुम्ही त्या मेंटॉरला किंवा जिथे तुम्ही जाऊन तुम्हाला एक एक तर्फे फोकस्ड मुलं भेटतील तुमच्यासारखी, अशी तेव्हा कुठची इन्स्टिट्यूट जॉईन करू शकतात. किंवा मग जर तुम्ही घरात स्वतःहून अभ्यास करताय तर पहिली गोष्ट काय येते की आपण बोलतो एनडीए हे बारावी नंतर जॉईन करतात, पण तसं नाही आहे. एनडीए बारावी नंतर नाही, एनडीए बारावीत असताना जॉईन करायची असते. सप्टेंबर मध्ये तुमचा पहिला अटेम्प्ट येतो, म्हणजे बारावी तुमची पुढच्या महिन्यात एप्रिल मध्ये समजा होणार आहे, मार्च एप्रिल, तर तुम्हाला सप्टेंबर मध्येच त्याचा अटेम्प्ट द्यावा लागतो. तर त्याची तयारी कशी करावी, जर आपण शाळेच्या सिलेबस सोबत, शाळा आपली वर्षभराचा सिलेबस असतो त्यांना तेवढ्या टाइम मध्ये रिलॅक्स मध्ये कम्प्लीट करायचा असतो, पण जर तुम्हाला बाकी मुलांपेक्षा लवकर म्हणजे इन टाइम ट्वेल्थ संपल्या तुम्हाला एनडीएत जायचंय, काय करावं. तर मी काय केलेलं, अकरावी मध्ये आल्या पहिला मी सिलेबस बघून घेतला की अकरावीचा सिलेबस आणि माझ्या एनडीएचा मॅथ्स, कारण एनडीएच्या पेपरमध्ये आपले दोन पेपर आहेत आपल्याला माहितीच असणार. मॅथ्सचा जो पेपर आहे तो 300 मार्काला असतो, जो 11वी 12वीचा मोस्टली सिलेबस असतो, आणि जो आपला गॅटचा पेपर आहे जीएटी तो 600 मार्क्सचा असतो. त्याच्यामध्ये पण 200 इंग्लिश, 200 सायन्स आणि 200 जनरल नॉलेज, हिस्ट्री, जॉग्रफी आणि अजून वार सब्जेक्ट. तर म्हणून मी बोललो की जर 8वी 9वी 10वी तुमचा इंग्लिश आणि सायन्स हे जर सब्जेक्ट स्ट्रॉंग राहिले तर तुम्हाला स्कोरिंगसाठी सोपं जातं गॅटमध्ये. तुम्ही मग हिस्ट्री जॉग्रफी जर कोणाला इंटरेस्ट आहे, काही लोकांचं असतं, जसं माझा बॅकअप आहे की इन केस ड्यू टू सम मेडिकल रिझन्स माझं एनडीए नाव होऊ शकलं तर मी सिव्हिल सर्व्हिसेस ट्राय करणार. तर त्या हिशोबाने तुमचा जो इंटरेस्ट आहे किंवा कोणाला छंद असतात, जसा माझा होता पॉडकास्ट, पॉडकास्ट म्हणून रेडिओ शोज असतात, हिस्ट्री बद्दलचे पॉडकास्ट आहे का, युद्धाभ्यास असा एक पॉडकास्ट आहे. तर जेव्हा तुम्ही पॉडकास्ट ऐकतात त्या तुम्हाला विषय कळतात, तुमच्या आवडीच्या विषयाचे पॉडकास्ट आहे का हिस्ट्री मध्ये आणि त्याच्या हिशोबाने अभ्यास. तर मग मी जेव्हा 11वीत आलो मी पहिला सिलेबस बघून घेतला की मॅथ्सचा सिलेबस 11वी 12वीचा आणि जो एनडीएचा सिलेबस आहे त्या दोन्हीमध्ये ओव्हरलॅप कुठचा सिलेबस आहे, म्हणजे जो मी लवकर संपवू शकतो. मी माझा 11वीचा सिलेबस माझ्या स्कूलसोबत चालू ठेवला. जसे जसे मी जात होतो मी माझा सिलेबस हळूहळू 12वीचा चालू केला, म्हणजे 2019 मी 11वी जॉईन केली, 2020 जानेवारी फेब्रुवारी पर्यंत माझा 12वीचा सिलेबस जो एनडीए ला इम्पॉर्टंट आहे तो संपलेला होता मॅथ्स मध्ये. आता अजून एक गोष्ट त्या पुस्तकातली मी तुम्हाला सांगतो की जे युद्ध असतात ते जिंकती ताकदीवर स्ट्रेंथवरती नाही जिंकत. वी डोंट विन वॉर्स ऑन स्ट्रेंथ, वी विन इट ऑन वीकनेसेस. तुमच्या ज्या कमजोरी आहेत त्याच्यावर जिंकतात. आता ते कसं, तुमच्या एनिमीची कमजोरी जर तुम्हाला माहिती असेल, आपल्या केसमध्ये आपण मानतो की परीक्षा म्हणजे मोठा एनिमी असतो, तर जर त्याची कमजोरी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही 50% वॉर जिंकताय. जर तुमची कमजोरी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही पुढची जिंकताय. आणि जर तुम्हाला दोन्ही माहिती असेल आणि दोघांच्या स्ट्रेंथ अँड वीकनेसेस तुम्ही पहिल्याच माहिती करून घेतल्या तर तुम्हाला कोण थांबवू नाही शकत ते वॉर जिंकण्यापेक्षा. तर 12वी फेब्रुवारी पर्यंत तुम्ही मॅथ्सचे चॅप्टर्स, आता माझं कसं होतं की 12वी माझ्या स्कूलसोबत नाही झालेलं फेब्रुवारी पर्यंत, जे मोठे मोठे टॉपिक्स आहेत कॅल्क्युलस, इंटिग्रेशन, डिफरेन्शियल इक्वेशन्स, ते सगळे टॉपिक काही लोकांना कठीण जातात. मे बी कोणाला ते सोपे जात असतील, जे मला कठीण वाटतात ते
आणि मे बी जे मला सोपे वाटतात ते त्यांना कठीण जात असतील. तर आपला विषय कुठचा, आपले मेन टॉपिक्स कुठचे हे आपण माहिती करून घ्यावी पहिली, की आपल्याला कठीण कुठचा चॅप्टर वाटतोय. आणि मग त्याचा मॅथ्सचा समजा असेल तर वेटेज बघून घ्यावा की त्या पर्टिक्युलर चॅप्टरला किती वेटेज दिला जातोय पुढे त्या पेपरमध्ये आणि प्रिव्हियस इयर पेपर्समध्ये. आणि मग तेव्हा तसं बघताना एक अजून एक गोष्ट आहे, तुम्ही फार ती एक चांदनी चौक टू चायना अशी एक मूवी आहे, ती खूप लोकांनी बघितली असेल इथे. तर त्याच्यामध्ये एक असा डायलॉग आहे की मला त्या एक मूव्हची हे तुमच्या हजार मूव्हची प्रॉब्लेम नाही जो तुम्ही एकदा ट्राय केलाय, पण त्या एका मूव्हची प्रॉब्लेम आहे जो तुम्ही हजार वेळा प्रॅक्टिस केलाय. तर तुम्ही जेव्हा मॅथ्सचे चॅप्टर सॉल्व्ह करतात ते हे इम्पॉर्टंट नाही की तुम्ही आता एक पुस्तक आहे जे मी तुम्हाला रेकमेंड करतो की मॅथ्सचं मॅथमॅटिक्स फॉर एनडीए अरियनचं एक पुस्तक आहे. तर ते जर तुम्ही त्याच्याने प्रॅक्टिस केले तर त्याच्यात 30 चॅप्टर आहेत, 30. तर 30 चॅप्टर जर तुम्हाला नाही जमत असतील तर इम्पॉर्टंट नाही, पण त्याच्यातले 15 किंवा 16 चॅप्टर जे इम्पॉर्टंट आहेत ते तुम्ही सारखे सारखे रिपीट करा. जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि नॉर्मल एक्झाम हाच फरक आहे. कॉम्पिटेटिव्ह नॉर्मल एक्झाम मध्ये तुम्ही सगळा सिलेबस कम्प्लीट करायला जातात. त्याच्यामध्ये आता मस्करी म्हणजे की 35% पासिंग पाहिजे असेल मिनिमम नॉर्मल एक्झाम, आणि जर कॉम्पिटेटिव्ह बघायला गेलात तर मिनिमम पासिंग 25% आहे. तर कॉम्पिटेटिव्ह सोपे ऐकायला वाटते, तर कॉम्पिटेटिव्हला 25%, पण ते 25% विथ नेगेटिव्ह मार्किंग जेव्हा येतं त्या टायमाला ते कठीण वाटतं आपल्याला. तर त्याच्यासाठी काय करावं की आपले जे नेमके चॅप्टर्स आहेत, नेमके जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत मॅथ्समध्ये, जे आपले नेमके स्ट्रॉंग पॉईंट आहेत ते आपण करावे पहिले, आणि मग त्याच्यावर रिव्हिजन करावं. ते एकच पुस्तक कुठचं तरी घेऊन बसा, 10 पुस्तकं आरडी शर्मा हे MFN 10 पुस्तकं नको, एक पुस्तक तुमचं घ्या, कुठचं सिलेबस बघा आणि तेच पुस्तक रिपीट करत राहा. आता गॅटकडे येतो. गॅटकडे कसं आहे की आता महाराष्ट्रामध्ये किंवा औरंगाबाद साईड किंवा माझे अनेक मित्र आहेत ज्यांची इंग्रजी एवढी चांगली नाही आहे, इंग्लिशमध्ये त्यांना एवढं चांगलं बोलता नाही आहे. तर त्याच्यासाठी आता अचानक तर आपण असं काय नाही की 5 मिनिट मला इंग्लिश येईल लगेच. तर ती मुलं काय करू शकतात की हिस्ट्री, इतिहास म्हणजे ज्योग्राफी जे सोशल स्टडीजचे विषय आहेत ते तुमचे लास्ट मुमेंटला 1 महिना आधी जरी तुम्ही हिस्ट्री वाचायला घेतलीत ना एनडीए पेपरसाठी ती पुरेशी आहे. फक्त गॅटचे ट्रेंड बघा की पहिले कसे कसे आले आहेत एनडीएच्या पेपरला, कुठून प्रश्न विचारतात, मॉडर्न हिस्ट्री आहे किंवा एन्शंट हिस्ट्री आहे, कुठून प्रश्न विचारतात ते बघा तुम्ही, पेपर अनालिसिस करा. मग तुम्हाला कळेल की आपण लास्ट मुमेंटला हिस्ट्रीमध्ये किती बूस्ट करू शकतो. कारण गॅट जो आहे तो खूप स्कोरिंग सब्जेक्ट आहे. त्याच्यामध्ये आपण असं बोलतो की एव्हरीथिंग अंडर द ऍटमॉस्फिअर इज जनरल नॉलेज, पण तसं नाही आहे. एनडीए साठी जे विचारलं जातं ते खूप लिमिटेड आहे. तर ते तुम्ही बघा की हिस्ट्री आहे. आता सायन्स तर 10वीपर्यंतच खूप आहे, 11वी 12वी सायन्स एनडीएच्या रिटर्नसाठी नाही आहे. त्याचे तुम्ही 8वी 9वी 10वी सायन्स केले ते इम्पॉर्टंट आहे. मग हिस्ट्रीमध्ये मॉडर्न हिस्ट्री, गांधीयन एरा असे जे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती जास्त जोर द्या. म्हणजे तुम्हाला एक टच तरी असला पाहिजे की नेमकं ती गोष्ट काय आहे. मग पेपरला जायच्या आधी जसं त्या 10,000 मूव्हची प्रॅक्टिस, तसेच तुम्हाला महिनाभर आधी तुमचा 2 महिन्याभर आधी तुमचा सिलेबस संपला पाहिजे. जर सप्टेंबरमध्ये परीक्षा, आता तर नोव्हेंबरमध्ये मला वाटतं, तर जेव्हा सप्टेंबरमध्ये परीक्षा होती माझी तेव्हा मार्च किंवा मे पर्यंत माझा मॅथ्सचा सिलेबस कम्प्लीट झाला होता. त्याच्यानंतर मी रेपिटेशन चालू केले, म्हणजे सेम पुस्तक नाही बोललं तरी मी 7-8 वेळा सॉल्व्ह केलं सेम पुस्तक, पण त्याच्यातले खूपचे टॉपिक्स जे मला सोपे वाटत होते आणि ज्याचा वेटेज होता. असं नाही की आपल्याला सगळंच करायचं, एक करा पण चांगलं करा. मग ते रिपिटेशन करायला चालू करायची मॅथ्सची, कारण मॅथ्स जेवढं प्रॅक्टिस करणार आपण जेवढं वेळा तेवढं महत्वाचं आहे. मग मे पर्यंत जेव्हा आपण प्रॅक्टिस करणार त्याच टायमाला साईड बाय साईड गॅट चालू करा. आता आपला ऑनलाईन लेक्चर आहे म्हणून मला पण माहिती आहे की मी पण गेलो त्याच्या थ्रू ऑनलाईन लेक्चर्स थ्रू, तर ऑनलाईनवरती एवढं आपल्याला टीचर्सनी शिकवलेलं कळत नाही. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकतात, यूट्यूब व्हिडिओज आहेत, यूट्यूब बघू शकतात. आपण मोबाईल स्मार्टफोन्स आहे पण त्याला आपण स्मार्ट यूजमध्ये नाही आणत, तर यूट्यूब व्हिडिओज बघा. त्याच्यावरती पण अर्पित चौधरी किंवा UPSC चे आहेत, ब्युमकेश मिहिर, असे हिस्ट्री UPSC लेवलचे जर तुम्ही हिस्ट्री बघताय तर
तर त्याच्या तुम्ही स्वतःच्या नोट्स बनवा. नोट्स म्हणजे तुम्हाला डिटेल्ड बनवायची गरज नाही, एवढ्या नोट्स बनवा ज्या तुम्हाला एक्झामच्या एक दिवस आधी वाचल्यात ना तर ती पूर्ण हिस्ट्री तुमच्या डोळ्यासमोरून एकदा जाईल. मग हिस्ट्री जिओग्राफी अशी तयारी करा. आणि करंट अफेअर्स जसं की आहे आता वुमन एम्पावरमेंट किंवा पॉवर्टी इन इंडिया, इंडिया स्टेटस इन इंटरनॅशनल मार्केट किंवा इंडो चायना रिलेशन्स, असे तुम्ही रोज एकदा सकाळी न्यूजपेपरच्या फक्त हेडिंग वाचल्या ना. अजून एक गोष्ट मी वाचलेली की तुमचा जो फर्स्ट पेज असतो न्यूजपेपरचा तो तुमच्या लास्ट पेजशी कनेक्टेड असतो. स्पोर्ट्सचे न्यूज असतात त्या तुमच्या मे बी पॉलिटिकल न्यूजशी कनेक्टेड असतील. आता जसं सरांनी मीराबाई चानूंचं एक्झाम्पल दिलं ऑलिम्पिक्समध्ये, तसं काल मी अजून एक वाचलं की सीरियाची एक 12 वर्षाची मुलगी, शी इज ओनली 12 आणि शी इज पार्टिसिपेटिंग इन टेबल टेनिस इन ऍट ऑलिम्पिक्स लेवल. म्हणजे 12 वर्षाची मुलगी सीरिया, जर आता कोणाला माहिती असेल तर सीरिया मध्ये युद्धस्थिती चालू आहे, तर ती बोलली मी त्या ऑलिम्पिक्स पर्यंत पोहोचणं हीच मोठी गोष्ट होती आमच्या देशासाठी, कारण युद्धामध्ये असताना मी स्पोर्ट्स रिप्रेझेंट करते, 12 वर्षाची मुलगी ऑलिम्पिक्स मध्ये. मग अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ज्या डेली तुमच्या जवळपास येतात त्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे, कारण जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स, करंट अफेअर्स ते कुठूनही विचारू शकतात, त्याची प्रिपेरेशन म्हणजे तुमची डे टू डे लाईफ मध्ये काय चालले त्याच आहे. हा झाला रिटर्नचा पार्ट. तुम्ही प्रॅक्टिस कराल रिटर्न तर 12वी मध्ये असतानाच. मेन इज तुमचं मॅथ्स, मॅथ्स मध्ये चांगली बेस आली तर त्याचा कट ऑफ 75 लागतो आणि तुम्हाला स्कोरिंग करायचं. काही लोकांचं मॅथ्स चांगलं असतं मग ते लोक 150 पर्यंत स्कोर आणू शकतात, 125-150. किंवा काही लोकांचा इतिहास, इंग्लिश, सायन्स तसे सब्जेक्ट स्ट्रॉंग असतात, ते लोक आपल्या गॅट वरती जास्त फोकस करून त्याचा स्कोर 400-300 पर्यंत आणू शकतात. तर जो तुमचा स्ट्रॉंग पॉइंट आहे तो त्याच्यावर फोकस करा, पण मिनिमम इन माइंड की तुमचा जो वीक पॉइंट आहे त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, त्याचा ऍटलीस्ट कट ऑफ तरी क्लिअर व्हायला पाहिजे तुमचा जेव्हा तुम्ही फर्स्ट अटेम्प्टला ट्राय करतात सप्टेंबरच्या. ही झाली रिटर्नची गोष्ट. रिटर्न नंतर आपला येतो सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड, म्हणजे ते लोक सिलेक्शन बोर्ड, तो सिलेक्शन बोर्डच असतो पण खूप लोकांची मेंटॅलिटी असते की ह्याला रिजेक्शन बोर्ड असायला पाहिजे नाव, असे मी खूप माझे मित्रांकडून ऐकले. कारण तिथे स्क्रीनिंग, त्याचे 5 दिवसाचा जो प्रोसेस असतो, पहिला डे असतो तुमचा स्क्रीनिंग मध्ये तुमचे समजा एका बोर्डला 117 हे आहेत अपियर्ड आहेत, तिथे पोचले आहेत. पहिल्याच दिवशी 117 मधले 50 लोक उरतात आतमध्ये, बाकी सगळ्यांना बिना बॅग ओपन केल्याच घरी पाठवतात. तर मग ते का होतं? आता SSB ची तयारी आपण कशी करणार, रिटर्न झाल्यानंतर करायची की आधी करायची, तो पण एक प्रश्न. तर मी बोलेल की SSB ही अशी गोष्ट आहे ना जी तुम्ही जन्मापासून आतापर्यंत जे आहे तेच आहे, त्याची तयारी तुम्ही काही वेगळी करू नाही शकत. म्हणजे जर तुम्ही 8वी 9वी 10वी कुठच्या तुमच्या टीमला लीड केले तर दॅट इज SSB. तुम्ही कबड्डी टीमचे कॅप्टन आहे किंवा तुम्ही कबड्डी टीम मध्ये एका सिच्युएशन मध्ये पडले, तुमचे प्लेयर एक इंजर्ड झाले तर त्याच्यानंतर तुम्ही कशी मॅनेज केली टीम, किंवा तुम्ही कुठच्या हर्डल मध्ये आहेत, रस्त्यामध्ये पाणी साचलं, आता पूर आहे, पुराची स्थिती आहे महाराष्ट्रात, तर तिथे पाणी साचले तर तुम्ही रेस्क्यू केले तुमच्या प्रियजनांना किंवा ते कसं केलं, कोणाला हेल्प कशी केली, दॅट इज ऑल अबाउट SSP. पर्सनॅलिटी तुमची मॅटर करते, तुम्ही जे पहिल्यापासून आहात ते. पण असं पण नाही आहे की मी डायरेक्ट, माझी पर्सनॅलिटी चांगली आहे तर मी डायरेक्ट जाईल SSB ला, तसंही नाही आहे. SSB साठी तुम्हाला त्याचा प्रोसिजर माहिती करून घ्यायला लागेल की त्याच्यामध्ये कुठच्या कुठच्या टेस्ट होतात. त्याच्यासाठी तुम्ही युट्यूब व्हिडिओज बघा किंवा कुठचे इन्स्टिट्यूट्स आहेत, तुमचे टीचर्स आहेत, त्यांच्याशी मार्गदर्शन घ्या. आजकाल इंटरनेटवरती खूप काही भेटतं, प्रॅक्टिस सेट्स भेटतात सायकॉलॉजीचे किंवा असे, ते बघून जा. कारण SSB डायरेक्ट गेल्यावरती लोक चांगली मुलं, खूप केपेबल मुलं पण असतात, त्या लोकांना पण नवीन काहीतरी प्रोसेस दिसला की ते घाबरून जातात. मग SSB साठी प्री तयारी करून द्यायची. तुमच्यामध्ये ते आहे हे तुम्हाला माहिती आहे पण ते तुम्हाला दाखवता यायला पाहिजे. प्रेझेंटेशन इज मोर इम्पॉर्टंट. मग परत मी येतो स्क्रीनिंग वरती. स्क्रीनिंग मध्ये 100 मधली समजा 50 मुलं येत होतात पहिल्या डेला. त्याच्यामध्ये काय होतं, पहिली जी टेस्ट असते ती तुमची OIR असते, बेसिक ती असते ऑफिसर इंटेलिजन्स रेटिंग. त्या टेस्टमध्ये तुम्हाला जशी
आपण स्कॉलरशिप एक्झाम साठी जातो तर स्कॉलरशिप एक्झाम साठी कशा कोड सोडवा किंवा क्यूब्स असतात, क्यूब सॉल्व्ह करा, तसे छोटे छोटे हे असतात, ते लॉजिकल बेस्ड असतात, तुमच्या अभ्यासाशी रिलेटेड नाही, पण तुमची जी जनरल एबिलिटी आहे, लॉजिक्स, तुम्ही किती तुमचं लॉजिक लावू शकता त्याच्यावरती आहे, त्याच्यावरती असते ते दोन सेट्स, त्याची प्रॅक्टिस करून जाणं ते महत्वाचं आहे. तिथे जाऊन नवीन काहीतरी असणार, कारण जर तो पेपर तुम्हाला दिला असा सहज तर तुम्ही तो दिवसभरामध्ये तुम्ही त्याच्यात 50 मधले 50 बरोबर कराल. पण त्या टायमाला इश्यू कुठे येतो की तुम्हाला तेवढाच पेपर करण्यासाठी एक लिमिटेड टाइम, एक लिमिट टाकली जाते तुमच्यावर. एक्झामचा हाच एक मोठा हे असतो की जेव्हा तुमच्यावर लिमिट येते, टाइमचा प्रेशर येतो, त्या टायमाला तुम्ही रिॲक्ट कसे करतात. म्हणून त्याची जर पहिल्यापासून तयारी करून गेलो तर ओ आय आर ची साईट्स असतील ऑनलाईन, त्याची तयारी करून गेलो तर आपल्याला तिथे फ्री जातं. ओ आय टेस्ट झाली, त्याच्यानंतर असते PPTT, त्याच्यामध्ये तुमच्या समोर एक पिक्चर दाखवलं जातं, त्या पिक्चरवरती तुम्हाला स्टोरी लिहायची असते. तर आता ते पिक्चर काही असू शकतं, तुम्हाला समोर एक ऍक्सिडेंट दाखवताय किंवा एक नॉर्मल पिकनिकचा सीन दाखवलाय किंवा एक प्राणी फसलाय कशामध्ये तरी, असा कुठचाही सीन आहे. तर तुमची जी इमॅजिनेशन आहे ती टेस्ट होते त्याच्यात. तर ही जी इमॅजिनेशनची गोष्ट आहे ती कोण एका महिन्यात तुम्हाला नाही शिकवू शकत किंवा 15 दिवसाचा मी काय क्रॅश कोर्स केला तर नाही, पण मला माहिती असायला पाहिजे मी एक्सपेक्टेड काय तिथे मला विचारलं काय गेलंय. तर तो इमॅजिनेशन बाहेर काढणं, त्याची लिहायची प्रॅक्टिस करा, किती फास्ट लिहिता येतं, चांगलं वाईट ते असेसर बघून घेतील, तुम्हाला किती फास्ट लिहिता येतं, तिथे तुमचे सगळे एक्सप्रेशन त्यांच्यासमोर टाकता येतात का ते पहिलं बघून घ्या. PPTT जो असतो तो मोस्ट इम्पॉर्टंट फेस, कारण लिहिणं आपण आजपर्यंत सगळे लिहत आलो आहे. मला पण माहिती 10वीचा पेपर 3 तासाचा एवढा लांब लिहा, 12चा 11चा 3 तासाचे पेपर म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. पण त्याच्यानंतर जे मेन पार्ट येतो जो SSB म्हणजे पूर्ण SSB तुमचा इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे बोलणं. तुम्ही किती चांगले स्पीकर आहे, तुम्ही स्वतःच बोलतायत की तुमच्या ग्रुपला आपण घेऊन त्यांना चान्स देतात बोलायला, ते तिथे बघितलं जातं. PPTT मध्ये आता तुम्ही जो पिक्चर आहे, आता समजा एक बोट आहे ती उलटी पलटलेली आहे, त्या बोटच्या मध्ये एक माणूस हात वर करून आहे, एक माणूस कोस्टचे म्हणजे शोरच्या इथून येतोय. तर आता तुमच्या ग्रुपमध्ये 15 लोकांना बसवलंय, ती 15 लोकांमध्ये एकाला दिसेल की तो मच्छी पकडायला गेलाय, एकाला दिसेल की ती बोट डुबते, एकाला दिसेल की तो माणूस वाचवायला जातोय त्या बोटला, असे 15 लोकांची 15 वेगळी आयडियाज असणार. पण त्याच्यामध्ये तुमचं काम काय असतं की त्या 15 लोकांना एकत्र घेऊन, जसा पिरामिड असतो एक ट्रायंगल त्रिकोण, त्याच्यामध्ये 2 कॉर्नर्सपासून तुम्हाला 1 कॉर्नरवर आणायचे. मध्ये खूप लोक असणार तुमचे 15, म्हणजे 15 लोक कॉमन आयडियावरती, कॉमन एका स्टोरीवरती कसे येतात ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यात तुम्ही समोरच्याला, म्हणजे समजा तुमच्या बाजूला कोण असेल तो पहिला घाबरत असेल, तर तुम्ही त्याला किती एनकरेज मोटिवेट करू शकतात, की तुम्ही त्याला बोलायला लावू शकतात का, तुम्ही सगळ्या टीमला घेऊन चालतायत की एकटेच स्वतःची वाह वाह करतायत, ते पण आहे. जास्त कधी कधी जास्त बोलणारी लोक नाही, पण लिमिटेड पण ऑन द पॉइंट बोलणारी लोक पण हे होतात स्क्रीनिंग. हा झाला स्क्रीनिंगचा प्रोसेस. स्क्रीनिंग झाल्यावरती तुमचे 3 टेस्ट होतात पुढच्या 4 दिवसात. एक असते सायकॉलॉजी, एक असते तुमची ग्राउंड टास्क GTO, आणि एक असतो इंटरव्ह्यू, पर्सनल इंटरव्ह्यू. आता SSB इंटरव्ह्यू ऐकला तर आपल्याला वाटतं की एकच इंटरव्ह्यू, पण तो खूप डिटेलमध्ये असतो. सायकॉलॉजी जी असते ती तुमची 3 तासाची किंवा छोट्या छोट्या शॉर्ट स्पॅनमध्ये तुम्ही तुमचा जो ओरिजिनल तुमची पर्सनॅलिटी आहे ती बाहेर आणण्यासाठी असते. सायकॉलॉजीमध्ये तुम्हाला वेगवेगळे, आता 15 सेकंडमध्ये एक वर्ड दिला, 15 सेकंडसाठी तो तुमच्या समोर राहणार. वर्ड चेंज, दुसरा वर्ड 15 सेकंड, वर्ड चेंज, असे करून लगातार 60 वर्ड्स, त्या 60 वर्ड्सवरती तुम्हाला एक सेंटेन्स लिहायचा आहे. तर कधी कधी असे वर्ड येतात जे इंग्लिशमध्ये आहेत पण तुम्हाला ते माहिती नाही, त्यामुळे तुमचा तो मिस होऊन जातो. मग तुम्ही उगाच टेन्शन घेणार की माझा एक शब्द राहून गेला लिहायचा. म्हणून थोडी थोडी आपली वोकॅबलरी पण वाढवायची. ते कसं करायचं, न्यूजपेपर घ्यायचा, न्यूजपेपर म्हणजे डोळे बंद करायचे, डोळे उघडला, समोर जो पहिला वर्ड दिसला त्याच्यावर एक सेंटेन्स बनवला, परत बंद केले, दुसरा वर्ड दिसला ओपन केल्यावर त्याच्यावर सेंटेन्स बनवला. तर अशी प्रॅक्टिस करू शकतो.
त्या टायमाला हे नाही बघायचं की मी किती चांगला किती डेकोरेट करून तो वर्ड देतोय. त्या टायमाला हे बघायचं की मी माझ्या मनाने देतोय की नाही तो वर्ड. फक्त लिहायचा गुड पॉझिटिव्ह नेगेटिव्ह असं बोलतात ते आपण नाही आणायचं डोक्यात. आपण आपली जी नॅचरल पर्सनॅलिटी आहे ती त्यांच्या समोर कम्प्लिटली ठेवायची. ते बघणार की आपण त्या क्रायटेरियात फिट होतो काय. त्यांच्याकडे पण काही सेट्स ऑफ क्वालिटीज असतात ज्यांना ऑफिसर लाईक क्वालिटीज बोलतात. त्याच्यात आपण जास्त पडायचं नाही, ते त्यांचं काम आहे. एक्झामिनरचं काम आहे क्वेश्चन्स चेक करणं. आपण आपले उत्तरं कसं द्यायची ते महत्वाचं आहे. मग हे सायकॉलॉजी टेस्ट, मग एक वन ऑफ द सायकॉलॉजी वर्ड असते, मग थिमॅटिक अप्रिसेप्शन. तुम्हाला प्रॉब्लेम्स दिले असणार, त्या प्रॉब्लेम्स तुम्हाला सोड काढायचे आहेत एका सेंटेन्समध्ये, कसे तुम्ही सॉल्व्ह केलात. मग 12 पिक्चर्स असणार, त्या 12 पिक्चर्सवरती तुम्हाला स्टोरी लिहायची आहे. मग तुमची रायटिंग स्पीड मॅटर करते तिथे, तुम्ही किती फास्ट इमॅजिन करू शकता ती स्प्लिट सेकंड मध्ये. आता एअरफोर्समध्ये असं बोललं जातं की जो फायटर पायलट असतो तो स्प्लिट सेकंड, म्हणजे एका सेकंडच्या अर्ध्या किंवा 1/10 of a second मध्ये त्यांना डिसिजन घ्यायचे असतात की कुठच्या साईडला टर्न घ्यायचंय मिसाईल टॉच करण्यासाठी. तर मग स्प्लिट सेकंड डिसिजन साठी हे तुमची टेस्ट घेतली जाते की तुम्ही त्या टाइम जेव्हा तुमच्यावर दाबला गेलाय, टाइमचा प्रेशर आहे, त्या टायमाला तुम्ही कसे रिॲक्ट करताय, कसा तुमचा ओरिजिनल रूप बाहेर येतोय ते बघितलं जातं. त्याच्यानंतर तुमची सायकॉलॉजी झाल्यावर सेल्फ डिस्क्रिप्शन टेस्ट असते. त्या टेस्टमध्ये तुम्हाला जनरल प्रश्न, जसे तुम्ही कोणाला भेटलाय तर तो तुम्हाला विचारतो तुमचे मित्र कसे आहेत, तुमचे मित्र तुमच्याबद्दल काय बोलतात, तुमचे पेरेंट्स तुमच्याबद्दल काय विचार आहे, किंवा मग तुमचे टीचर्स तुमच्याबद्दल काय बोलतात, किंवा तुम्ही स्वतः तुमच्याबद्दल इंट्रोस्पेक्शन केलं की तुम्ही स्वतःबद्दल काय वाटतं तुम्हाला. तर तसे प्रश्न 5 प्रश्न दिलेले असतात. ते तुम्ही पहिल्यापासून विचार करून जा की माझे मला माझ्याबद्दल काय वाटतं, मला माझ्यात काय इम्प्रूव्ह करायचंय. की समजा मी कमी बोलतो तर मला पब्लिक स्पीकिंगची स्किल वाढवायची आहे. असं तुमचं जे नॅचरल आहे बरोबर तर बरोबर, चुकीचं तर चुकीचं, ते तुम्ही त्यांच्यासमोर सांगून या जे प्रश्न विचारले ते लिहून यायचे असतात. हा तुमचा सायकॉलॉजी डेचा बुकलेट झाला. तो एक अख्खा बुकलेट असतो, 3 तासाचा काहीतरी असतो, तो सॉल्व्ह करायचा असतो. त्याच्यानंतर तुमचा जो येतो तो पर्सनल इंटरव्ह्यू येतो. काही लोकांचा पर्सनल इंटरव्ह्यू, काही लोकांसाठी GTO. तर 2 तास सायमल्टेन चालू असतो. तर जो पर्सनल इंटरव्ह्यू आहे, तुम्हाला जेव्हा स्क्रीन इन झाला तेव्हा तुम्हाला एक फॉर्म दिला जातो. एक सिंगल 2 पानाचा फॉर्म असतो फ्रंट बॅक. तर त्या फॉर्मवरती त्या फॉर्मचं नाव असतं PIQ, पर्सनल इन्फॉर्मेशन क्वेश्चनेअर. तर ते समजा की ते तुमचं पर्सनल इन्फॉर्मेशन तेच आहे. अख्खा जो इंटरव्ह्यू आहे तो तुमच्या अराउंडच रिव्हॉल्व होणार. तुम्ही गेल्या म्हणून मी बोललो पहिलं तो सेम पॉईंट येणार की लास्ट मोमेंट नाही होणार. तुम्ही 6वी, 5वी, 8वी, 9वी, 10वी त्याच्यात काय केलंय तेच शेवटी मॅटर करणार आहे. तुम्ही कुठच्या स्पोर्ट्समध्ये चांगले खेळलाय, किंवा कुठच्या ड्रामा सिंगिंग कॉम्पिटिशन किंवा डिबेट कॉम्पिटिशन कशात पार्ट घेतलाय, किंवा तुम्ही डान्स करता, तुम्हाला डान्स आवडतो, किंवा गिटार वाजवायला आवडते, किंवा काही लोक असतात तबला वाजवायला आवडतो, किंवा कविता लिहायला आवडतात, हॉबीज. तर हा पण एक पार्ट आहे की तुम्ही जेव्हा अभ्यास करता तेव्हा नुसता अभ्यास नाही करायचा, थोडेसे छंद पण जपासायचे असतात, जसे हॉबी गिटार वाजवायची, किंवा तुम्हाला जे आवडतं फोटोग्राफी, असे छंद जपासले की त्या टायमाला तुम्हाला बोलता येत. किंवा ज्या स्पोर्ट्समध्ये तुम्ही पार्ट घेतलाय त्या स्पोर्ट्सबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. आता आपण खूप मुलं असतात की क्रिकेट खेळायला जातो संध्याकाळी, क्रिकेटमध्ये आज मी 50 रन मारले तर घरी येऊन माझं असं डोक्यात येतं की मी उद्या क्रिकेटर बनणार. किंवा आता रिसेंट सायना नेहवालवरती बायोग्राफी आली तर त्यांची मूवी बघितली तर मला वाटतं मी पण बॅडमिंटन प्लेअर बनणार. पण त्याच्या मागची जी प्रॅक्टिस असते ती कोण बघत नाही. म्हणून एक तुमचा जो गोल आहे त्या स्पोर्ट्सबद्दल तुमची एक स्पोर्ट्स जो तुम्ही खूप चांगले खेळता. आता मी पण माझ्या इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्समध्ये होतो आर्चरीमध्ये, पण मी जेव्हा शिकायला लागलो तेव्हा व्हॉलीबॉल, आता 11वी 12वीत मी व्हॉलीबॉल शिकलो. तर तुम्ही पण मुलं आता 11वी 12वीतच असणार. तर असे छोटे छोटे स्पोर्ट्स किंवा टीम इव्हेंट्समध्ये पार्ट घ्या, ज्याच्याने तुमची कम्युनिकेशन स्किल्स आणि एक्सपिरियन्स वाढतो. मग त्या PIQ फॉर्ममध्ये काय असतं. PIQ फॉर्ममध्ये तुमचे 10वीचे ग्रेड, 12वीचे ग्रेड, कुठची शाळा आहे,
किंवा एनसीसी केलेत का तुम्ही, सी सर्टिफिकेट, पी सर्टिफिकेट, एनसीसी कॅम्प अटेंड केलेत का, कुठच्या स्पोर्ट्स केलेत, कुठच्या लेवलवर केले आहेत, त्या स्पोर्ट्स मध्ये तुमची काय अचीवमेंट आहे, तुमच्या हॉबीज काय आहेत, तुमच्या मित्र सर फॉर्म म्हणजे तुमचे हॉबीज काय आहेत, कुठच्या को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, आता कोणी ड्रामामध्ये पार्ट घेतलाय का, ते सगळं त्या फॉर्ममध्ये असतं. आणि मग तो जो इंटरव्ह्यूच्या हॉलमध्ये तुम्ही गेलात, इंटरव्ह्यू पण डिपेंड करतो, कधी कधी 13 मिनिटाचा 10 मिनिटाचा इंटरव्ह्यू असतो, कधी कधी 1 तास चालतो इंटरव्ह्यू, कधी कधी 1.5 आवर चालतो इंटरव्ह्यू, डिपेंडिंग ऑन इंटरव्ह्यू ऑफिसरला तुम्ही किती आपलं सांगू शकता, किती एक्सप्रेस करू शकता. तर इंटरव्ह्यू मध्ये मला तर त्यांनी गेल्या गेल्या लगातार 15 क्वेश्चन विचारले, म्हणजे एका मग एक नाही, मी बसलो त्यांनी 15 क्वेश्चनची लिस्ट दिली आणि 15 क्वेश्चनची आता आन्सर द्यायचे, सेम सिक्वेन्स किंवा त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर. तर ते प्रश्न कसले होते, तुम्ही 8वीत काय केलं, कुठच्या स्पोर्ट्स मध्ये होतात का, तुमच्या फ्रेंड सर्कल कुठचा 8वीत, तुमच्या फेवरेट टीचर कुठच्या होत्या, फेवरेट सब्जेक्ट टीचर कुठच्या होत्या, फेवरेट सब्जेक्ट कुठचा होता, किंवा मग फेवरेट तुमच्या कुठचा फ्रेंड होता का जिच्यासोबत तुम्ही काय शेअर केलं, किंवा 9वीत कोण होतं, 10वीत कोण होतं, म्हणजे तुमचं पूर्ण प्रोसेस विचारतात, तुम्ही कुठून आले, तुमचा बॅकग्राऊंड काय आहे. असं नाही आहे की फक्त डिफेन्स बॅकग्राऊंडची जी मुलं आहेत ते लोकच डिफेन्स बद्दल मोटिवेटेड असतील. आता आपल्या ग्रामीण भागातली पण मुलं असतात ज्यांना हौस असते त्या करण्याची, पण हे नसतं, मार्गदर्शन नसतं. मग असं नाही की इंटरव्ह्यू मध्ये तो तुम्हाला डिफेन्स बद्दलच विचारतील, तुम्ही ज्या बॅकग्राऊंड मधून आलाय चांगलं माहिती असेल असायला पाहिजे. आता समजा कोण स्पोर्ट्स बॅकग्राऊंड मधून आलाय तर त्याला स्पोर्ट्स बद्दल माहिती असली पाहिजे, किंवा कोण शेतीच्या बॅकग्राऊंड मधून आलाय तर त्याला तिच्या फार्म बद्दल, शेतीबद्दलची माहिती असली पाहिजे. तुम्ही जिथून आलात ते त्यांचंच तेच विचारतात. इंटरव्ह्यू मध्ये ऑफिसर, इंटरव्ह्यूइंग ऑफिसर समोरचा असतो, पण त्याला प्रश्न आहेत ते तुम्हीच देतात, तर त्या फॉर्म मधले तो विचारत जाणार. त्याच्यामध्ये एक आहे की जर तुम्ही आहेत तेच दाखवायची, डोंट ट्राय टू फेक इट, म्हणजे खोटी पर्सनॅलिटी नको दाखवत की मी 10 वर्ष हाऊस कॅप्टन होतो शाळेचा, किंवा असं काहीतरी होतो, असं जे तुम्ही नाही आहेत ते नको दाखव, कारण शेवटी ते लोक जेव्हा प्रश्न विचारणार तुम्ही त्याच्यात फसत जाणार. जसं हे बोलले एक खोटं लपवायला 10 खोटी बोली जाते त्याचा फसत जाणार. तर त्याच्यापेक्षा तुम्ही जे आहेत ओरिजिनल केलेत ते सांगा. आता काही मुलं अशी पण असतील ज्यांनी 10वीपर्यंत नुसता अभ्यास केलाय, किंवा ज्यांना अभ्यासात इंटरेस्ट आहे खरोखर. काही लोक आहेत माझे फ्रेंड्स जे हॉबी मॅथ्स लिहितात, मॅथमॅटिक्स त्यांची हॉबी लिहितात, तर चांगले आहे ते पण. पण तुम्हाला त्या विषयाबद्दल जो तुम्ही करत आलाय त्याच्याबद्दल किती माहिती आहे ते पण मॅटर करतं. तर मॅथ्स हॉबी लिहिले तर तुम्हाला मॅथ्स मध्ये आता मोठे मोठे मॅथमॅटिशियन झाले, पायथागोरियन, आर्यभट्ट असे नावं, किंवा जो तुमचा सब्जेक्ट आहे त्याच्याबद्दल माहिती असली पाहिजे. त्याच्यानंतर एक टाईपचा प्रश्न येतो की तुम्हाला का जॉईन करायचं डिफेन्स. प्रत्येकाचं रिझन त्याच्यात वेगळं असतं. देश सेवा हा जो सब्जेक्ट आहे तो सगळ्यांचा कॉमन असतो, पण तुमचं जे इंडिव्हिज्युअल रिझन आहे ते खूप वेगळं असतं, आणि ते रिझन जेव्हा तुम्हाला कळेल त्याच टायमाला तुम्ही चालू करा. प्रिपेरेशनच्या आधी पाहिजे तर 1 वर्ष घ्या पूर्ण, पण एकदा जेव्हा तुम्ही डिसाईड केलं की तुम्हाला का करायचे मग त्याच्या मागेच लागा. ते त्याच्याशिवाय दुसरा ऑप्शन बॅकअपसाठी डोक्यातच आणू नका, ते काम करत राहा जे आवडतंय तुम्हाला. मग तुम्ही डिफेन्स का जॉईन केला असा प्रश्न विचारला जातो. मग थोडाफार करंट अफेअर्स विचारला जातो. आता तुम्ही औरंगाबादचे तर सांगा दौलताबाद किल्ला तो कोणी बनवला, किंवा जेव्हा तुगलक जेव्हा दौलताबादला कॅपिटल बनवलं गेलं, दिल्ली टू कॅपिटल औरंगाबादला सुलतानात शिफ्ट केली गेली, त्याच्याने काय चाललेलं, किंवा मग परत दौलताबादमधून दिल्लीला कशाला घेऊन गेले, किंवा बीबी का मकबरा आहे औरंगाबादमध्ये जवळ, अजंटा एलोरा आहे जवळ, तर तुमच्या तुम्ही जिथे तुम्ही राहतात त्याबद्दल तुम्हाला किती माहिती आहे, किंवा तुमचे मम्मी पप्पा ते काय काम करतात, त्यांचा तुम्हाला किती सपोर्ट आहे, ती तुमची काय माहिती आहे, ती इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ज्या शाळेतून पास आउट झालाय त्या शाळेत तुम्ही काय केलं, त्या शाळेसाठी तुम्ही आता आपण बोलतो देशासाठी काय करणार, तर त्या शाळेसाठी तुम्ही काय केलं, किंवा तुम्ही तुमच्या लोकॅलिटीसाठी काय केलं, तर ते तुमच्या ज्या पहिल्यापासून ऍक्टिव्हिटी असल्या तर त्या नंतर मदतीला येतात.
हा झाला इंटरव्ह्यूचा. इंटरव्ह्यू मध्ये अजून एक गोष्ट की लोक पॅनिक खूप होतात. समोरचा इंटरव्ह्यूइंग ऑफिसर, जसं मी बोललो सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड वाले, तर तोच ऍटिट्यूड घेऊन जायचा की तो सिलेक्ट करायला बसलाय तुम्हाला, तो तुमच्यातल्या कमी नाही शोधत आहे, तो तुम्हाला घेण्याचे गुण शोधतोय. तर ते गुण तुम्ही त्याला दाखवत जा की माझ्यात ते आहेत आणि तो त्यांचं काम करतोय. तर सिलेक्शन साठी आपण जातो ही मेंटॅलिटी घेऊन SSB ला जायची असते. मग इंटरव्ह्यू झाला तुमचा की मग पुढचा पार्ट येतो GTO, ग्रुप टास्क, ग्राउंड टास्क ऑफिसरच्या अंडरच येतो. त्याच्यामध्ये पण हा मेन पार्ट असतो ज्याच्यामध्ये नुसता अभ्यास करणारी मुलं थोडी मागे राहतात. तर याच्यामध्ये काय असतं, पहिला लेक्चर रेट असते, त्याच्यात तुम्हाला 3 मिनिटं दिली जातात, एक लिस्ट देतात, त्याच्यावर 4 टॉपिक्स असतात. तर त्या 4 टॉपिक मधला एक कुठचा तरी चूज करायचा, त्याच्यावरती तुम्हाला 3 मिनिटं बोलायचे. प्रिपेरेशन टाइम 3 मिनिट, तुमचा बाजूचा जोपर्यंत बोलतोय तुम्ही त्याची तयारी करायची 3 मिनिटात, आणि 3 मिनिटं कंटिन्युअस तुम्हाला त्या विषयावर बोलता आलं पाहिजे. म्हणून मग जर पहिल्यापासून आपल्याला माहिती आहे विषयांची, किंवा पेपर वाचायची सवय आहे, किंवा पुस्तकं कुठची वाचायची सवय आहे, तर आपल्याला मदत होते की ऑन द स्पॉट तुम्ही 3 मिनिटात पॉईंट. सवय नव्हती तर मी काय केलं, जे मोस्ट करंट अफेअर्सचे टॉपिक्स आहेत जनरलवाले जे बदलत नाही, तसे टॉपिक्स काढले 150 आणि प्रत्येक पानावरती एका टॉपिकवरती 3 बुलेट्स किंवा 4 बुलेट्स त्या विषयाबद्दलचे थोडे थोडे पॉइंट लिहित गेलो. मग काय होतं, 3 मिनिटं जेव्हा तुम्हाला विचार करायचे असतात तेव्हा फक्त तुम्हाला त्या साचेत टाकायचे असतात. आता आपण गोलेवाला बघतो तर त्याच्याकडे आईस रेडी असतो, तुमच्याकडे आईस रेडी असला पाहिजे, फक्त फ्लेवर कुठचा टाकायचा आहे तुम्हाला तो त्या टायमाला तुम्हाला कळला पाहिजे. म्हणून ते फ्लेवर्स मसाले जेवढे पण आहेत ते तुमच्याकडे रेडी ठेवा. तुमच्या माइंडमध्ये डोक्यामध्ये जर आयडिया असतील तर ते बाहेर आपोआप येतात त्या टायमाला. हा लेक्चर एट पार्ट झाला, 3 मिनिटं टॉपिक चूज आणि 3 मिनिटात बोलायचं. मग बोलताना तुम्हाला सगळ्यांकडे बघून बोलायचं असतं, घाबरायला नाही पाहिजे बोलताना. काही लोकांचे पाय थरथरतात, काही लोक थांबून जातात बोलता बोलताच. तर मग तसं आहे. मग त्याच्यानंतर एक येतं की तुम्ही जेव्हा प्रिपेरेशन करतायत, आता तुम्ही आस्थामध्ये आहेत तर तुमचे जे टीचर्स आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करून घेत आहेत, तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करता. तुमचे जे सिनियर्स आहेत जे आता पासआउट झाले असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा की त्यांनी कसा केला, त्यांचा एक्सपिरियन्स विचारा SSB बद्दलचा, हे सगळं विचारा. मग त्याच्यानंतर येतं ग्रुप डिस्कशन, जे पहिलं PPT सारखंच तुम्हाला एक जनरल टॉपिक दिला जातो, त्याच्यावर तुम्हाला डिस्कस करायचं असतं. ग्रुप डिस्कशन झाल्यानंतर तुमचे ग्राउंड टास्क होतात, त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल ऑब्स्टेकल. म्हणून अभ्यास करता करता तुमची जी बेसिक फिजिकल फिटनेस आहे, म्हणजे 2 ते 3 किलोमीटर रनिंग, थोडेफार 15-20 पुशअप्स, पुलअप्स, ते सगळे पण तुमची तयारी पाहिजे. जास्त फिजिकली फिटनेसच्या लक्षावरती नको जाऊ. जे तुम्ही स्कूलमध्ये प्रॅक्टिस करतायत फिजिकली ते पण महत्वाचे असतात, की तुम्ही आपल्याला जसं आता फरक आहे ऑफिसर एंट्री आणि जी ओपन भरती होती त्याच्यात, ओपन भरतीमध्ये ते फिजिकल फिटनेस बघतात, पण आपल्याला बेसिक फिजिकल फिटनेस जी असते ती आपल्याला मेंटली पण कामाला येते. तर आपण ओव्हरवेट नसलो पाहिजे. खूप लोकांचा मेडिकलमध्ये तो इश्यू येतो, मग नंतर ओव्हरवेट होतात. मग तो आपल्याला पहिल्यापासून वाचवून ठेवला पाहिजे, आणि रोज सकाळी जसे आपल्या अकॅडमीमध्ये किंवा कुठच्या इन्स्टिट्यूटमध्ये फिजिकल फिटनेस होते तर त्याच्यावरती भर दिला पाहिजे. नंतर ग्राउंड टास्क असतात ते खूप म्हणजे बोलायला गेलं तर सोपे असतात. तुम्हाला एक ऑब्स्टेकल दिलाय, एक बल्ली फट्टा दिलाय, तो फट्टा त्याच्यावर ठेवायचा आहे, क्रॉस करायचा, फक्त डोकं लावायचं आहे की तुम्ही तुमच्याकडे असलेले रिसोर्सेस ते वापरून तुम्ही पुढे कसे जाणार. जसे आपण लाईफमध्ये करतो की जे आपले रिसोर्सेस आहेत ते वापरून आपण डेव्हलप कसे होणार, ते महत्वाचं असतं. त्याच्यामध्ये पण 10 लोकांचा ग्रुप बनवतात तुमचा. एकदा स्क्रीनिंग झाल्यात की GTO साठी 10 लोकांचा ग्रुप असतो. 10 लोकांच्या ग्रुपमध्ये लास्टला जो निघून येतो तो लीडर असतो. त्याच्यात रेस नसते, अख्ख्या ग्रुपला घेऊन जायचं असतं सोबत. पण जो मुलगा किंवा जो कॅन्डिडेट तिथे आयडियाज देतो
ज्याला ग्राउंड एक्सपिरियन्स असतो, ज्यांनी गेम्स वगैरे खेळलेले असतात, लीडरशिप क्वालिटीज असतात ज्याच्यात, तोच मुलगा तुम्हाला लास्टला तुम्हाला त्या सिच्युएशन मधून काढू शकतो. आपण बघतो आर्मी जेव्हा सर्जिकल स्ट्राईक्स करते, ते 200 लोक नाही घेऊन जात, 5 किंवा 7 लोकांची एक तुकडी घेऊन जाते छोटीशी. तर त्या छोट्या तुकडीला तुम्हाला लीड करता आलं पाहिजे. तेच चेक करतात तिथे ग्राउंड टास्क मध्ये की तुम्ही 10 लोकांचा ग्रुप कसा तिथे हँडल करू शकतात आणि तुमचे पॉइंट ठेवू शकतात. मग असेच कमांड टास्क, तुम्ही कमांडर बनवले जातात, 2 लोक सबऑर्डिनेट दिले जातात, त्या दोघांना युज करून तुम्हाला म्हणजे त्यांना इन्फॉर्मेशन देऊन, इन्स्ट्रक्शन देऊन त्यांच्याकडून काम करून घ्यायचे असते. तर असं होतं. आणि असं नाही, कधी कधी काय होतं, पूर्ण ग्रुप 10-10 वॉश आउट होतो, की 10-10 चांगले नाही, किंवा 10 ग्रुप मधला कोण एक इन होतो, असं होतं. मग इंडिव्हिज्युअल ऑब्स्टेकल, मध्ये तुमची जी फिजिकल फिटनेस आहे, कोणाला हाईटची भीती वाटते, उंचीची भीती वाटते, तर ते चेक केली जाते तिथे. तुम्हाला एका प्लॅटफॉर्म वरती चढून जायचे, त्या हाईट वरती तिथे कमांड ओढायचे, खाली यायचे, असे वेगवेगळे टास्क आहेत ज्याच्यात तुमची किती मेंटली तुम्ही स्ट्रॉंग आहेत ते बघितलं जातं. जे एनडीए SSBचे जे इंडिव्हिज्युअल ऑब्स्टेकल्स आहेत, ते तुमचे मेंटल टफनेस बघितले जातात, आणि थोडीफार तुमची फिजिकल फिटनेस. पण असं नाही की तुम्ही आता उठलात आणि लगेच तुम्ही रोप चढाल. जे एअरफोर्सला जातात त्यांना रोप क्लाइम करायची असते, तर तुम्ही पहिल्यापासून फिजिकल फिटनेस रोज तुम्ही प्रॅक्टिस वरती ग्राउंड वरती तुमच्या लक्ष द्या. नंतर इंडिव्हिज्युअल ऑब्स्टिकल झाला, हे आपले 3 टास्क होते, सायकॉलॉजी, इंटरव्ह्यू आणि GTO. मग तुमचा कॉन्फरन्स डे येतो लास्ट डेला, तर सगळ्यांना तुम्हाला बसवलेले असतात, तुमचे चेस्ट नंबर घेऊन टाकतात, तुम्हाला जो नंबर दिलेला असतो SSB मध्ये घालायला. कॉन्फरन्स मध्ये काय होतं, तुमचं एक एक करून तुम्हाला बोलवणार सगळे. हा एकच टाइम असतो जेव्हा सगळे जे SSRs असतात ते एकत्र बसलेले असतात एका हॉलमध्ये, तुम्ही जाऊन त्यांच्या सेंटरला बसतात. ते SSR तुम्हाला बेसिक प्रश्न विचारतात, जर त्यांना डाऊट असेल की ह्याला घ्यायचंय की नाही, तर मग ते तुम्हाला अजून थोडे सिच्युएशन्स देतील, थोडे प्रॉब्लेम्स देतील, त्याचे सोल्युशन विचारतील. तर त्याच्या त्या टायमाला आपण समजून जायचं की आपण कुठेतरी अजून चांगलं परफॉर्म केलं पाहिजे, आणि मग तिथे त्यांच्यासमोर कॉन्फिडेंटली आन्सर द्यायचं. कारण तो मोमेंट असतो तो या तर तुम्ही शॉर शॉट रेकमेंड असतात किंवा शॉर शॉट बाहेर असतात, तिथे मधला रस्ता जो असतो तो तुम्हाला चूज करायचा आहे. कारण कॉन्फरन्स खूप छोट्या पिरियडसाठी, 1/2 मिनिट, 2 मिनिट असे चालते. कॉन्फरन्स मध्ये मग तुम्ही रेकमेंड होतात. मग 5 दिवसाचा SSB संपलेला असतो. SSB मध्ये आता आम्ही जसं बोललो 100 लोक रिपोर्टिंग होती, मग त्याच्यातले 50 लोक स्क्रीनिंग झाले, म्हणजे फिक्स रेशिओ नसतो, जेवढी चांगली असतात तेवढी स्क्रीनिंग. 50 लोक स्क्रीनिंग झाली, 50 मध्ये रेकमेंड होताना कधी कधी 7 होतात, कधी कधी 11 होतात, काही काही तर एकदमच 3-2 अशी रेकमेंड होतात. तर त्या लोकांना 20 पण रेकमेंड होतात, जास्त पण रेकमेंड होऊ शकतात, कमी पण, डिपेंडिंग ऑन द क्वालिटी. म्हणून असं समजून नको जाऊ की तिथे फिक्स्ड कोटा आहे, की मला 10च लिमिट होती म्हणून मला बाहेर काढलं, किंवा तिथे एवढीच घेणार होती, माझं हेच नाही, असं काही नसतं. जर तुम्ही क्वालिटी आहे, जर तुम्ही प्रॅक्टिस केली आहे सगळ्याची, तर तुम्हाला ते नक्की, आणि जर तुमच्यात ती क्वालिटीज आहेत तर ते तुम्हाला नक्कीच रेकमेंड करणार. मग एक पॉइंट असा येतो की त्याच्यानंतर काय, जसं सरांनी स्टार्टिंगला सांगितलं, मेडिकल, जो SSB नंतरचा मेडिकल असतो तो खूप मोठा प्रोसेस असतो. त्या टायमाला तुम्ही त्या SSB सेंटरमध्ये थांबलेले असतात, तो खूप असा एन्जॉयमेंट वाला पिरियड असतो. कारण तुम्हाला असं वाटतं की आता मी रेकमेंडेड कॅन्डिडेट, वेगळाच एक कॉन्फिडन्स असतो त्या टायमाला तुमच्या. आणि मग मेडिकलचे 10 दिवस, काही काही जागेवर 7-8 आठवडाभर होतो, 10 दिवस तुम्हाला मेडिकलच्या इथे थांबवतात ते लोक. तर मेडिकलमध्ये कारण त्यांना ऑफिसर एंट्री आहे, तर आणि ते तुमच्यावरती NDA मध्ये खूप पुढचे रिसोर्सेस लावणार आहेत, खूप टाइम लावणार आहे, इन्व्हेस्ट करणार आहे, टाइम इन्व्हेस्टमेंट. म्हणून त्यांचा मेडिकल जो असतो तो खूप हा असतो, स्ट्रिक्ट असतो. तुमची आयसाईट, सोनोग्राफी किंवा फ्लॅट फूट आहे, नॉकनीज आहे, तर ते सगळे तिथे चेक केलं जातं. तर असं काही नाही की ज्याला चष्मा आहे तो आर्मी जॉईन नाही, डिफेन्स जॉईन नाही करू शकत. मला सुद्धा चष्मा होता, पण प्रत्येक एक सर्टन लिमिट दिलेली असते की जर तुम्हाला एअरफोर्सला जायचं तर तुम्हाला केवढं विजन पाहिजे, नेव्हीला जायचं केवढं पाहिजे, आर्मीला जायचं तर केवढं विजन लिमिट्समध्ये पाहिजे तुम्हाला. तर ते जे मेडिकल स्टँडर्ड्स आहेत ते त्या वेबसाईटवरती असतात, ते तुम्ही एकदा बघून घ्या. आणि
अशी कुठची गोष्ट नाही जी क्युअर नाही करू शकत, ट्रीटमेंट नाही होऊ शकत, किंवा तुमच्या फिजिकल एक्सरसाइजने ती ठीक नाही होऊ शकत. काही लोक असतात ज्यांना नॉकनीज आहे, गुडघे जुळतात, तर त्या लोकांचे एक्सरसाइज असतात. तर तुम्ही निराश नाही व्हायचे, एक्सरसाइज करायची आणि ते ठीक करू शकतात. पण हे आहे की मेडिकलमध्ये जाऊन कळल्यानंतर काही अर्थ नाही. जर तुम्हाला आत्ताच माहिती, 11वी 10वी 11वी 12वी मध्येच आधीच माहिती पडली SSB ला जायच्या आधी की तुमचा हा प्रॉब्लेम आहे, तर हा तुमचा प्रॉब्लेमच्या जागी तुम्हाला लवकर माहिती पडलं म्हणूनच हाच सोल्युशन आहे. तुम्ही जेवढा लवकर त्या गोष्टीवरती एक्सरसाइज चालू करतायत आणि जेवढा लवकर तुम्ही ती क्युअर करतायत, लास्ट मुमेंटला जाऊन रेकमेंड होऊन एवढ्या लोकांमध्ये तुम्ही नावात रेकमेंडच्या लिस्टमध्ये येऊन झाल्यानंतर मेडिकल आउट होणं खूप निराशाजनक असतं, म्हणजे खूप डिमोटिवेट होतो आपण. म्हणून पहिल्यापासून जर आपल्याला माहिती पडलाय की आपल्यात हा प्रॉब्लेम आहे, तर तो आपण सॉल्व्ह कसा करू शकतो त्याच्यावर लक्ष द्यायचं. जर फ्लॅट फूट आहे, त्याच्या वेगळे एक्सरसाइज असतात, फिजिओथेरपी वगैरे, त्या एक्सरसाइज बघायच्या. ग्राउंडवरती फिटनेस एक्सरसाइज असतात, त्या बघायच्या. किंवा कोणाला जसे प्रॉब्लेम आहेत त्या हिशोबाने सोल्युशन शोधायचे. तर असं काही नाही आहे की तुम्ही मेडिकली जर फिट नाही आहे तर आपण होपच सोडून द्यायची. खूप वेगळे वेगळे प्रयत्न करून तुम्ही आत जाऊ शकता. नंतर जर पेरेंट्स पण बघत असतील तर हा SSB पर्यंतचा प्रोसेस एवढा होता. पण मग जर पेरेंट्स पण जर बघत असतील तर खूप इम्पॉर्टंट रोल पेरेंट्सचा येतो. कारण माझे खूप मित्र होते ज्यांना ड्यू टू कोविड किंवा ते खूप प्रेशर बनवलेलं होतं पेरेंट्सनी त्यांच्यावरती की तुझा हा अटेम्प्ट आहे, हे नाही झालं तर मग तू CET दे, किंवा असे त्यांच्यावरती प्रेशर येतो की 12वीनंतर कशाला 1 वर्ष 6 महिने वेस्ट करायचे, पुढच्या एक्झामची तयारी दे आणि त्या दुसऱ्या कुठच्या जवळच्या कॉलेजला जॉईन हो. पण ही जी परीक्षा आहे ती एका काय बोलतात वर्थ इट आहे, म्हणजे त्याची किंमत आहे. तुम्ही जर ती अजून 6 महिने थोडेसे देऊन जर तुम्ही ती परीक्षा करू शकताय, तुमच्यात केपेबिलिटी आहे, तर तो पेरेंट्सचा एक मोठा रोल येतो की बॅकअप देणं, मोटिवेशन देणं. आता मी सांगू तर माझी 6 सप्टेंबरला परीक्षा होती, 15 ऑगस्ट पासून मग मी अभ्यासाचा थोडी इंटेन्सिटी, जून जुलै पासून इंटेन्सिटी वाढवली अभ्यासाची. 15 ऑगस्टला मला माहिती आहे युट्यूबवरती एक सेशन होता 12 तासाचा, तर माझे पेरेंट्स 12 तास संध्याकाळी 6 ते सकाळी 6 तो असा सेशन होता युट्यूबवर लाईव्ह. तर पेरेंट्स पण माझ्यासोबत बसलेले, कारण मला कंटाळ नाही हो किंवा असं नाही हो, म्हणून पेरेंट्सचा सपोर्टच जास्त महत्वाचा आहे. खूप मुलांनी आता कोविडमध्ये एक्झाम्स नाही दिल्या. जर तुम्ही प्रिपेअर्ड आहात, जर तुम्हाला कॉन्फिडन्स आहे टेस्ट पेपर सॉल्व्ह करून जर कॉन्फिडन्स आहे, तर एक्झाम द्या, जास्त रिस्क नाही आहे. कारण आता जे आता हेल्थ वर्कर्स आहेत किंवा ज्याच्यात तुम्हाला जायचे आर्मीवाले, ते घरी नाही बसले, तर तुम्ही कोविडमुळे रिस्क घेऊ कशी, एक्झामला जाऊ कशी, तशी नको. अभ्यास करा, जर तुम्हाला कॉन्फिडन्स येतो तर एक्झामला नक्की जा. आणि त्याच्यामध्ये मग पेरेंट्सचाच मोठा रोल येतो, सपोर्ट येतो. थँक्यू सर, एवढंच होतं. प्रश्न काय असतील? स्वराज्य ज्या मातोश्री आहेत, सुरक्षा घोसाळकर मॅडम यांना अशी विनंती करतो की आपण पालक म्हणून कशी तयारी करून घ्यावी पाल्याची, याविषयी आपण आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. त्यानंतर मी सुरक्षा घोसाळकर मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी पालकांना मार्गदर्शन करावं. नमस्कार मॅडम. जय जिजाऊ, जय शिवराय. आस्था अकॅडमीचे संस्थापक, सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी यांचं मी प्रथम अभिनंदन करू इच्छिते.
की आपण योग्य क्षेत्राची निवड केलेली आहे. सरांनी जसं सांगितलं, सैन्य दलात दाखल होणं ही माझी स्वतःची इच्छा होती आणि ती पूर्ण होऊ शकली नाही. पण मला जे आतापर्यंत गुरु भेटले त्यांनी मला एकच सांगितलं होतं, नेव्हर से डाय. आणि म्हणून ती इच्छा मुलाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्यात आज यश मिळालेलं आहे. पण याच्यामध्ये मला वाटतं पालकांचा रोल अतिशय महत्वाचा आहे, कारण आपल्या गावाकडे म्हण आहे, आडात नसेल तर पोहरात कुठून येईल. म्हणजे ज्या सर्व गोष्टी आपण मुलांकडून अपेक्षा करतो त्या प्रथम आपल्यामध्ये असायला पाहिजे. पहिली गोष्ट महत्वाची आहे, त्याच्यासाठी वातावरण निर्मिती अतिशय महत्वाची असते. कारण आपले बहुतांश पालक मी पाहते, शिक्षण क्षेत्रात मी कार्यरत आहे, दहावीला मुलं आले की करिअर गायडन्स, करिअर काउन्सिलिंग याच्या मागे लागतात. आपल्या सवयी एका रात्रीमध्ये बदलतात का? आपण मुलांकडून कशी अपेक्षा करू शकतो? याच्यासाठी सुरुवातीपासूनच एकतर पालकांनी मुलाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य आणि त्याला विविध प्रशिक्षण आपण उपलब्ध करून देण्यासाठी आपण आर्थिक नियोजन हे आपण करणं अत्यावश्यक आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्य याच्यासाठी सांगते की स्वराजने मगाशी सांगितलं, जो काय एनडीएचा प्रोसेस आहे त्याच्यामध्ये अभ्यास करण्याची मानसिकता, शारीरिक श्रम जे एसएसबी साठी म्हणा किंवा जे घ्यावे लागतात, तीच शेवटी चाचणी तुमची घेतली जाते आणि तेच एनडीए आहे. पण असे एका दुसऱ्या वर्षात करून ते होत नाही. त्याच्यासाठी माझे मिस्टर आणि आम्ही पहिला दोघही एनसीसी कॅडेट आहोत, आम्ही पहिलं ठरवलं की आपण आपल्या मुलाला एकुलता एक ठेवावा. ज्या अडचणी आपल्याला आल्या त्यावेळेला आम्हाला मार्गदर्शनाचा अभाव होता, आर्थिकही अडचण होती, म्हणून आम्ही त्याला एकुलता एक करण्याचा ठराव ठेवण्याचं ठरवलं. त्याला वातावरण निर्मिती म्हणून आणि त्याला एक आत्मविश्वास निर्माण व्हावा. सर्वांना मी हे सांगते की तुम्हाला जर तुलना करायची असेल, पालकच डिप्रेशन येतं, टेन्शन येतं. आज दिव्यांग मुलांसोबत कार्यरत आहे मी, तर दिव्यांगांकडे बघा, त्यांना दृष्टी नाही आहे पण दिव्य दृष्टी आहे, एखादा अवयव नाही. माझ्या मुलाला मी घेऊन जायची, एकुलता एक असला तर काय झालं, त्याला घेऊन जायची तिथे. बाळा, या मुलांना एखादा अवयव नसताना जर हे चांगले करू शकतात, तर निसर्गाने तुला चांगले अवयव दिलेले आहेत, पालक दिलेले आहेत, तर आपण किती चांगलं करू शकतो हा आत्मविश्वास हा आपणच दिला पाहिजे. मूल आपण एक आपण क्षेत्र आपण निवडलं पाहिजे की मुलाला नेमकं काय बनवायचंय. जसं जसं मुल वाढतं तसं तसं त्याच्या आवडीनिवडी करतात आणि त्यानुसार आपण नंतर ते क्षेत्र बदलू शकतो त्याचं. पण आपण जर एखादं क्षेत्र ठरवलं तर त्याच्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्याची तयारी पहिली आपण केली पाहिजे. मुलांच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये त्याला सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाहीये. त्यांना धैर्य आपण दिलं पाहिजे, त्यांना अगदी एखादी गोष्ट आता इच्छा आपण त्याच्यावर लादली नाही पाहिजे, तर त्याची वेळोवेळी आपण चाचपणी केली पाहिजे की तो करू शकतो की नाही. स्वराजच्या बाबतीत आम्ही हेच केलं. अगदी इयत्ता पाचवीला असल्यापासून, पाचवी ते दहावी आपण नोकरी करतो, आपल्यालाही रविवारची सुट्टी लागते, पण त्याला ती आम्ही घेऊ दिली नाही. पहाटे साडेपाचला उठून तो अंधेरी येऊन कुलाब्याला जायचा सी कॅडेट्स, यासाठी की जे सैन्य दलातील जे अधिकारी आहेत तिथले शिष्टाचार काय ते मुलाला कळले पाहिजे आणि त्या दृष्टीने त्याची तयारी पाहिजे. अभ्यास हा करायचाच आहे, पण नुसता अभ्यास म्हणजे त्या विषयातले परमार्क्स नाहीत. कित्येक जण आपण त्याच्यामध्ये गल्लत करतो. अभ्यासासोबत मूल्य शिक्षण आणि जे इतर जे ऍक्टिव्हिटी आहेत त्याच्यामध्ये आपल्या मुलांनी जर प्रभुत्व मिळवलं तरच कुठचंही क्षेत्र असो त्याच्यामध्ये ते सहज यश मिळू शकतात. आणि त्याच्यासाठी आपली सवय आणि संगत ही अतिशय महत्वाची आहे. आज या कोरोना परिस्थितीतही सवय आणि संगत यासाठी म्हटलं की आपण जर पालक सोशल ऍक्टिव्हिटीला, सोशल लाईफला जर महत्व देत नसू तर अशा परिस्थितीमध्ये आपण मात करू शकत नाही. कित्येक मुलांनी अभ्यासाची तयारी केलेली आहे पण पालकांनी केवळ त्या कोरोनाला घाबरून मुलांना ह्या टर्मला बसू दिलं नाही. त्याच्यामुळे जी गोष्ट करायची आहे नुसती मुलांवरच आपण अपेक्षा नाही करायची, आपण आपली तयारी केली पाहिजे. स्वराज्य यश एका वाक्यात सांगायचं झालं तर शिक्षक, मार्गदर्शक आणि पालक यांच्या आज्ञेचं त्याने पालन केलेलं आहे आणि त्यामुळेच तो यशस्वी होऊ शकला. आज सरांनी माझ्या विविध क्षेत्रांचा उल्लेख केला,
सर्वात आपण प्रभुत्व नाही मिळू शकत, पण आपण या मातीचं समाजाचं काहीतरी देणं लागतं. त्याच्यामुळे जेवढं आपल्याला शक्य होईल दिवसातून एखादा तास आपण समाजाला द्यावा, कारण आपलं मूल हे आपलं अनुकरण करत असतं. आणि जर आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आणि गरजा आपण आपल्या मर्यादित ठेवल्या ना, तर पैशाची अडचण येत नाही. त्यावेळेला स्पॉन्सरशिप मिळत नव्हत्या, पण आता जे चांगलं शिक्षण घेत आहेत, विविध सामाजिक संस्था आहेत, त्याही तुम्हाला आर्थिक मदत करायला तयार असतात. तर त्याच्यामुळे कारण देणं हे आपण पहिलं पालकांनी सोडलं पाहिजे. आणि जे काही करायचं ते जीव ओतून करायचंय, त्याच्यासाठी त्याला कॉन्सन्ट्रेशन साठी आजूबाजूच्या वातावरणाला दोष न देता आम्ही त्याला व्यस्त ठेवलं. त्याला आठवड्यामध्ये म्हणजे नुसता अभ्यास एक अभ्यास नाही, आठवी पर्यंत ते आम्ही पर्सेंटेजकडे लक्ष दिलेले नाही. त्याला एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी मध्ये म्हणजे तो सोबत आर्चरी करायचा, आर्चरीमध्येही त्याने राज्य पातळीवर याच्यावर गोल्ड मेडल मिळवले, रौप्य पदक मिळवले. याचं कारण आम्ही नाही, आम्ही त्याला म्हणतात ना युद्धामध्ये आम्ही तो लढतोय, आम्ही केवळ कव्हर फायरिंग दिलेलं आहे. आणि हे पालकांनी दिलं पाहिजे. आई विशेष करून तिने आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे मुलाकडे, मुलाला नेमकं काय करतो, वेळेचा सदुपयोग कसा करतोय. नाहीतर मुलाला सांगायचा अभ्यास करायचा आणि मी वेगवेगळे सिरियल पाहते तर ते होणार नाही. आपल्याकडे स्मार्टफोन आहे, त्याचा स्मार्ट उपयोग जर आपण केला तर विविध प्रकारची पुस्तकं जी आहेत विकत घेण्याची गरज नाहीये, ते त्याच्यातून आपल्याला मार्गदर्शन मिळतं. विविध युट्यूब चॅनेल आहेत ज्याच्यामधून त्याला व्यक्तिमत्व विकास कसा घडावा याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन मिळतं. आज मी मराठा आहे आणि स्वराजला प्रत्येक वेळा हे सांगितलं, बेटा तुला जेव्हा कधी मनात काही शंका येईल मी हे करू शकेन की नाही, छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श आहेत, त्यांची आठवण कर. त्याच्यामुळे पुढे मला सांगायची आवश्यकता भासली नाही. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे दिव्यांग मुलं, त्यांच्या आयुष्यात एवढे समस्या असतात पण ते जर फेस करू शकतात. आणि हे सर्व पालकांनी लक्षात घ्यावं. आज मी धन्यवाद देऊ इच्छिते या माध्यमातून, माझे जे एनसीसीचे शिक्षक होते त्यांचा मी संपर्क अजूनही तोडलेला नाही. मी 90 एनसीसी कॅडेट होती पण अजूनही माझ्या एनसीसीचे दिलीप नारकर सर असू देत, कर्नल सुकुमारन सर असू देत, त्यांच्या संपर्कात राहिल्यामुळे एनडीएचा पाथ सहजपणे त्यातले जे अडथळे जे आहेत ते आम्ही पार करू शकलो. कोरोनामध्ये मी महत्वाची गोष्ट सांगते, त्याचे शाळेचे पीटीचे शिक्षक शिवशंकर वाले सर कोरोनामध्ये अभ्यासावर लक्ष दिलं पण एक्सरसाइज जी फिजिकल एक्सरसाइज होत नव्हती, मुलाचं माझ्या 12 वजन वाढलं होतं आणि मला टेन्शन आलं की मेडिकलमध्ये तो आउट होणार. त्या सरांना मी फोन केला, सर म्हणाले मॅडम टेन्शन घेऊ नका. आणि त्यांनी जी एक्सरसाइज घेतली, जे त्यांनी डाएट सांगितलं आणि एका महिनाभरात 12 वजन कमी केलं, याच्यासाठी मी सरांचाही धन्यवाद आणि मुलाचाही विशेष धन्यवाद करेन. कारण मुलांनी हे खाण्याचं वय असतं पण पालक सांगतात आणि ते त्यांनी कंट्रोल केलेलं आहे. स्काउटचाही त्यांनी राज्य पुरस्कार मिळालेला आहे त्याने, त्याच्यामध्येही शिक्षक जे आहेत परंदवाल सर म्हणून ऑल इंडियाचे ट्रेनर, असे विविध शिक्षकांचा आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग लाभला. एफपीआयचे आमचे सर आहेत मेजर कुलते सर म्हणा किंवा त्याचे प्रशिक्षक जे पाटील सर, अजय पाटील सर आहेत, यांनी वेळोवेळी त्याला मार्गदर्शन केलं. कोरोना परिस्थितीतही ऑनलाईन अभ्यास कठीण असतो पण त्यांच्यामुळे तो सुखकर झाला. म्हणून सर्व सांगते की आपला जर आजूबाजूचं जे वातावरण जे आहे, केवळ पालक नाही ही टीम आहे आणि आजचे जे यश आहे टीमवर्क आहे, आणि त्या टीमला मी धन्यवाद देऊ इच्छिते. पालकांचं मी अभिनंदन यासाठी केलं की आयुष्यात शिक्षक शेतकरी आणि सैनिक हे घटक अतिशय महत्वाचे आहेत. त्यांचा जो सन्मान करतो, त्यांना जो आदर्श मानतो, तो भविष्यात नक्कीच यशस्वी होतो. आस्था अकॅडमीचे जे पालक आहेत, जे संस्थापक आहेत, त्यांनी आम्हाला विनंती केलेली वारंवार की स्वराजला प्रत्यक्ष घेऊन या, परंतु आजूबाजूचं जे आता सध्याचं वातावरण आहे म्हणून आम्ही येऊ शकलो नाही. पण असं नाही की आमचा मुलगा एकटाच जावा. आता त्याच्यानंतर आमची जबाबदारी आहे की मागची फळी तयार करावी. भविष्यात आम्हाला संधी मिळाली तर आम्ही नक्की आपल्याकडे प्रत्यक्ष मार्गदर्शन करू. जे पालक ऐकतायत त्यांनी सरांकडून वैयक्तिक नंबर घ्यावा माझा, आणि आपण वैयक्तिकही काही शंका असतील तर आपण विचारू शकू.
कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या मताचे आम्ही आहोत आणि असंच सर्व पालक यांनीही एकमेकांना सहाय्य करायचे. हाताची पाची बोटे सारखी नसतात पण आपण जिद्द ठेवली, एक आत्मविश्वास दिला मुलांना, इच्छाशक्ती निर्माण केली, सकारात्मक दृष्टिकोनातून सर्व गोष्टीकडे पाहिलं आणि क्रियाशील ठेवलं तर आपली जी महत्वाकांक्षा आहे त्याच्यामध्ये आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. जय हिंद. आपण एक पालक म्हणून ही विस्तृत असं मार्गदर्शन आमच्या पालकांना केलेलं आहे, आपले आभार मानतो. आणि विद्यार्थ्यांचे काही निवडक प्रश्न आहेत. आजही अकॅडमीमध्ये 70 मुलं इथं बसून ऐकत आहेत. आम्ही मोठी स्क्रीन इथं प्रोजेक्टर वरती लावलेली आहे, सर्व मुलं ऐकत आहेत आणि ते स्वराज्य आणि आपलं दोघांचं जे संभाषण आहे त्यांनी प्रत्येक शब्द आपल्या मनामध्ये साठवून ठेवलेला आहे. त्याचं ते निश्चितच उपयोग त्याच्या जीवनामध्ये होणार आहे. विद्यार्थ्यांचे काही निवडक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे आपण जाऊया. काही विद्यार्थ्यांच्या निवडक प्रश्न तर प्रातिनिधिक स्वरूपात मी तर मांडणार आहे. पहिला प्रश्न असा की मॅथमॅटिक्सचा अभ्यास कसा करावा, 100% सिलेबसचा अभ्यास करावा का काही त्याच्यातले काही चॅप्टर वगळता येत असतील तर वगळावेत का, तर मॅथमॅटिक्सचा अभ्यास कसा करावा, हा एक पहिला प्रश्न मी स्वराजला विचारतो. स्वराज. हा सर. सर तर मॅथमॅटिक्स मध्ये काय आहे की 100% अभ्यास करावा हा 12वी पास झाल्यानंतरचा विषय. जर आपल्याला सप्टेंबर मध्ये म्हणजे 12वीच्या आधीच आपल्याला अटेम्प्ट द्यायचा आहे आणि तोच क्लिअर करायचा आहे तर 100% हा पॉसिबल नाही आहे. कारण 11वी 12वी संपवणं लवकरात लवकर आणि ते पण चांगल्या पद्धतीने हे पॉसिबल नाही आहे. तर सिलेबस बघून घ्यावा आणि जे मोठे मोठे वेटेजचे चॅप्टर्स आहेत, प्रोबॅबिलिटी आहे किंवा ट्रिग्नोमेट्री आहे, मॅट्रायसेस डिटर्मिनंट्स आहे, सेट्स रिलेशन, असे जे छोटे छोटे किंवा जे वेटेज मध्ये आहेत चॅप्टर्स ते लवकरात लवकर संपवून घेतात. आता माझ्या केसमध्ये मी कॅल्क्युलस जो खूप मोठा वेटेज आहे तो सोडला, पण कारण माझी 12वीचा नाही झालेला सिलेबस तेवढा, पण ते सोडून बाकी सगळे चॅप्टर्स स्ट्रॉंग केले. तर कमी सिलेबस करा पण ऍटलीस्ट मॅथमॅटिक्स क्वालिफाय व्हायला पाहिजे तुम्ही. छान. जर सप्टेंबर अटेम्प्ट देत आहेत तर 12वी नंतर जर तुम्ही करताय तर 100% सिलेबस करा चांगला स्कोर बनवण्यासाठी. ओके बेटा, तू एक सांगत असताना व्याख्यानामध्ये असं सांगितलं की भरपूर पुस्तकं करण्यापेक्षा एकच पुस्तक अनेक वेळा करा. म्हणजे तुम्ही मॅथमॅटिक्सचा अभ्यास करत असताना 4-5 पुस्तकातून न करता एकच पुस्तक 4-5 वेळेस करा. हे आणखी एकदा तू विस्तृतपणे सांग सर्वांना. सर आता आर्यस अग्रवालची पुस्तकं आहेत किंवा मी जे वापरलं अरियनचं एक येतं मॅथमॅटिक्स फॉर एनडीएनए, ब्लॅक आणि येलो कलरचं एक पुस्तक आहे अरियनचं, ते एक आहे. आणि खूप मुलं अजून एक वापरतात आर्यस अग्रवालचं आहे मॅथमॅटिक्स फॉर इंडियन, ते किंवा दोन पुस्तकांमधलं कुठचं एकच करा. ओके ओके. त्याच्यानंतर मी पुढच्या प्रश्नाकडे होतो बेटा. गॅट गॅट मध्ये 3 सेक्शन आहेत, इंग्लिश, जनरल सायन्स आणि जो SST GK करंट अफेअर्स आहे. त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की बायोलॉजी जे लाईफ सायन्स आहे ते 40 मार्काला विचारलं जातं, केमिस्ट्री 60 मार्काला विचारलं जातं, ते आपण स्किप कितपत योग्य आहे, त्याच्यातले काही पार्ट स्किप करून बाकी पार्ट वरती फोकस करणं कितपत योग्य आहे. सर सायन्स जे आहे सायन्सचं जे आहे ते 10वीपर्यंत असतो. मग जर आपण बोर्डला जर फोकस केला असेल तर तो सिलेबस रिवाईज करणे नवीन गोष्ट शिकण्यापेक्षा सोपा जातो. म्हणून फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी जर NCERTची किंवा तुमचे जे 10वीची पुस्तक आहेत तीच वाचली एकदा फक्त बघितलीच जरी तरी ते प्रश्न येतात. नवीन शिकण्यापेक्षा जुन्याच परत केले सोपे आहे तर सोडावे नाही. 10वीपर्यंतचे NCERTचे सायन्सचे बुक करत असताना काही विद्यार्थी 11वीचे 12वीचे विद्यार्थी जर बायोलॉजी आणि फिजिक्स केमिस्ट्रीचे 12वीचे चॅप्टर स्किप करत असतील आणि सेल्फ स्टडी करत असतील तर तसं केलं तर चालेल का.
हा सर, 11वी 12वी सायन्स नाहीच येत त्याच्यात एनडीएच्या पेपर मध्ये, 10वीपर्यंतच सायन्स येतो. ओके, धन्यवाद. या तुझ्या उत्तरावरती तर टाळ्या वाजवत आहेत विद्यार्थी, कारण की या प्रश्नावरती त्यांनी त्यांनी खूप त्यांना आनंद मिळालेला आहे. ओके, त्याच्यानंतर मराठी माध्यमातून जे 10वीपर्यंत ज्या मुलांचं सेमी इंग्लिश किंवा मराठी होतं ते विद्यार्थी एनडीए मध्ये सक्सेस होऊ शकतात का? हो सर, असं काही नाहीये की इंग्लिश तुम्हाला नाही येत चांगली तर तुम्ही नाही होऊ शकत. कारण आता आपण आर्मीमध्ये पण बघतो की जे लोक येतात, सोल्जर्स येतात, सैनिक, ते सगळे पण काय चांगली इंग्लिश बोलणारे असतात, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडचे असतात. तर आपण रिटर्नच्या पेपरचे जर बोलायला गेलो तर मग रिटर्नमध्ये इंग्लिश 200 मार्काचा येतो. जर तो तुमचा वीक असेल तर तुम्ही हिस्ट्री, जॉग्रफी त्याच्यावर लक्ष द्या, कारण त्याचे प्रश्न पण तुम्ही महिन्याभरात चांगले करू शकतात. इंग्लिश जो सब्जेक्ट आहे त्याला टाइम लागतो, खूप लगेच नाही होतो. 5-10 महिन्यात तुम्ही केलात की तुम्हाला इंग्लिश चांगली आहे, मग तुम्ही हिस्ट्री जॉग्रफीवर फोकस करा. काही विद्यार्थ्यांना एक्झामचा फोबी असतो, म्हणजे काही विद्यार्थी जसं जसं परीक्षा जवळ येत तसं आजारी पडतात, त्याच्याबद्दल तू काय सांगशील? सर, आजारी पडतात ते डिपेंड करते, तर तुम्ही अभ्यासाचा शेड्यूल काय ठेवलाय. एक टाइम एक सांगायचं राहिलं की अभ्यासाचा शेड्यूल कधी ठेवावा, कसा ठेवावा. तर आता लॉकडाऊन आहे किंवा तुम्ही आता प्रॅक्टिकल स्कूलमध्ये आहेत तर खूप मुलं तर क्लासमध्ये डुलक्या घेत असणार, ते ऑब्व्हियस आहे एवढा अभ्यास केल्यानंतर. मग काय करा की ज्या टाइमला आपल्याला सुटेबल होतं अभ्यास करणं, काही मुलांना रात्री आवडतं, काही मुलांना जेवण झाल्यावर 12 ते सकाळी 3-2 वाजेपर्यंत आवडतं, तर टाइम बरोबर ठेवावा आणि आपल्या टाइमच्या हिशोबाने अभ्यास करावा, ज्याच्याने आजारी कमी पडतात. 11वीच्या विद्यार्थी जेव्हा सुरुवातीला अकॅडमी जॉईन करतात त्यांना असं वाटतं की आपल्याला सध्या समजत नाही, पण सध्या जरी समजत नसेल तर त्यांनी सातत्य ठेवलं तर पुढे त्यांना यश मिळू शकतं का? हो सर, नक्कीच. कारण 11वी 12वीच आपल्याला मॅथ्सच इम्पॉर्टंट आहे एनडीए पेपर पुरतं, तर मग मॅथ्स मध्ये तुम्ही प्रॅक्टिस केली तर होतच. कारण 11वीचं मॅथ्स थोडस टफ आहे 12वीपेक्षा, पण जर तुम्ही चालू ठेवलं प्रोसेस तर मॅथ्स मध्ये तुम्ही स्ट्रेंथ आणू शकता. कारण फिजिक्स केमिस्ट्री जर आपण सोबत घेतली आहे तर तिला 11वी पुरतच स्कूल एवढाच अभ्यास करायचा आहे, तो आपल्याला एनडीएल नाहीये, तर मॅथ्स वरती जास्त फोकस करायचं 11वी 12वी, तर होऊ शकत. शेवटचा प्रश्न की दोन ओळीत दोन सेंटेन्स मध्ये तू कसं सांगशील की एनडीए मध्ये सक्सेस मिळवावं, यानंतर आमचे सर्व विद्यार्थी तुला थँक्यू म्हणणार आहेत, आम्ही त्यांच्याकडे कॅमेरा करू आणि लाईट्स लावू. तू शेवटचे तू दोन वाक्यात असं सांग, तत्पूर्वी मी तुमचे सर्वांचे आभार मानतो, मॅडम सुरक्षा घोसाळकर, सर शशांक घोसाळकर आणि स्वतः स्वराज आपल्या सर्वांच्या तिघांचेही मी आभार मानतो. आपण अमूल्य वेळ काढून आमच्या विद्यार्थ्यांना जे सक्सेसचे सिक्रेट आहेत आपण ओपन केला, याचा उपयोग होऊन बरेचसे विद्यार्थी आपल्यापासून प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये एनडीएच्या परीक्षेमध्ये निश्चित यश मिळवतील. आपल्या सर्वांचे परत एकदा मी आभार मानतो आणि शेवटचे आपण दोन लाईन मध्ये सांगावं की एनडीएच्या परीक्षेमध्ये यश कसं मिळवावं. सर, एक आहे की तुम्ही पास होणार की फेल होणार याच्यावरती लक्ष न देण्यापेक्षा, म्हणजे ते युद्ध तुम्ही जिंकू शकता, जसं मी आता खूप एक्झाम्पल दिले, तुम्ही युद्ध तुम्ही जिंकू शकतात की नाही जिंकू शकतात ही नंतरची गोष्ट आहे. पहिलं हे डिसाइड करा की ते युद्ध तुमचं आहे का, त्याच्याने तुमच्यावर काय इम्पॅक्ट पडणार आहे. तसंच पास होणार की फेल होणार हे इम्पॉर्टंट नाही आहे, ते तुम्हाला एक्झाम द्यायची आहे का, खरोखर तुम्हाला वाटतं का, तुम्ही आर्मी ऑफिसर म्हणून स्वतःला बघतात का, तरच तुम्ही द्या, मग तुम्ही नक्की पास होणार. सावधान. थँक्यू सर. थँक्यू सर.